ओम वेदाय ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरुन् वैष्णवाञ्च श्रीरूपं साग्रजातं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सगणललिता श्रीविशाखान्वितांश्च हे कृष्णकरुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमस्तुते तप्तकाञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। नमो ॐ विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने नमस्ते सरस्वती देवे गौरवाणि प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण सर्वांना। श्री श्री राधा गोविंद की जय। श्री चैतन्य महाप्रभु की जय। जगन्नाथ सुभद्रा मैया बलदेव भगवान की जय। श्रीमद् भगवद गीता की जय। श्रील प्रभुपाद की जय। गुरु महाराज की जय। हरे कृष्ण सर्वांचं आपल्या आपल्या अभ्यासक्रमाच्या 16व्या दिवशी 16व्या अध्यायासाठी हार्दिक हार्दिक स्वागत। आपण जे आहे ते मागच्या अध्यायात पाहिलं की जे भौतिक जग आहे तर त्यापासून कसं आपण अलिप्त व्हायचं तर हे आपण समजून घेतलं म्हणजे भौतिक जगाविषयी अनासक्ती आणि आध्यात्मिक जगताविषयी म्हणजे कृष्णाविषयी आसक्ती कशी वाढवायची मग यासाठी आपल्याला ज्ञानाचे चक्षु हवेत आणि मग कृष्ण कसे आपल्या सर्वांचे देखभाल करणारे पालन पोषण करतायत हे समजून घेतलं 15.15च्या माध्यमातून आणि मग वेदांत सूत्रांचा सारांश काय आहे तर ते आपण समजून घेतलं सगळ्या शास्त्रांचा सारांश जे आहे तर तो जो आहे तो भक्तिमय प्रेममय सेवा भक्ती योगाचं आचरण तर हे समजून घेतलं मग आज आपण आता पुढचा अध्याय पाहणार आहोत 16व्या अध्याय जो आहे तर तिथे काय काय आहे ते आपण पुढच्या स्लाइड मध्ये पाहू हा मध्ये पुढच्या स्लाइड वर येऊया हरे कृष्ण माताजी माझा आवाज येतो व्यवस्थित हरे कृष्ण हो माताजी येतोय. ठीक आहे हा माताजी पुढची स्लाइड घेऊया जी माताजी हो हो हा मग आता अध्याय 16वा जो आहे त्याचा सारांश म्हणजे काय जे राक्षसी म्हणजे असुरी गुण आहेत तर ते कोणते आहेत मग राक्षसी स्वभाव कोणता आणि मग राक्षसी क्रियाकलाप म्हणजे काय की राक्षसी म्हणजे किंवा असुरी वर्गाचे म्हणजे असुरी जे लोक असतात तर ते जे असतात ते कोणती कर्म करतात की त्याचा जो म्हणजे फलदायी परिणाम आहे तो काय घडतो आणि मग त्यांची उन्नती होते का अधोगती होते मग हे सगळं आपण जे ते समजून घेऊ मग आता पुढे जाऊ आपण पुढच्या स्लाइड वर येऊ हो मग त्याच्या पुढच्या स्लाइडला येऊ हा हरे कृष्ण आता हा जो पहिला श्लोक आहे ना तर त्याचा अर्थ या स्लाइड मध्ये दिलाय
तर तो आपण समजून घेऊ की भगवान काय म्हणाले, निर्भयपणा, सत्वशुद्धी, आध्यात्मिक ज्ञानाचं अनुशीलन, दान, संयम, यज्ञकर्म, वेदाध्ययन, तपस्या, साधेपणा, अहिंसा, सत्य, क्रोधातून मुक्तता, त्याग, शांती, दोष काढण्याच्या वृत्तीचा तिटकारा किंवा सर्व जीवांच्या प्रती दयाभाव, लोभहीनता, सौम्यता, विनयशीलता, दृढ निश्चय, उत्साह, क्षमा, शुची, द्वेष, हे किंवा सन्मानाच्या अभिलाषेपासून मुक्तता, हे सगळे दैवी गुण आहेत. मग हे सगळे जे आहेत तर हे दैवी स्वभावाच्या मनुष्यामध्ये आढळतात. म्हणजे आता आपण जे आहे ते दैव असुर संपद विभाग योग, म्हणजे हा श्लोक अध्यायामध्ये आपण दैवी गुण आणि असुरी गुण अभ्यासणार आहोत. मग आता त्याद्वारे यांचा अभ्यास करून मग कशा पद्धतीने आपण भगवान यांच्याशी आपला संबंध प्रस्थापित करायचा, जर आपल्यामध्ये असे सगळे गुण असतील तर. मग आता आपल्यामध्ये कुठले नेमके गुण आहेत, दैवी आहेत का असुरी आहेत का दोन्ही एकत्र आहेत, हे सगळं आपल्याला समजेल. मग आपण हे जे आहेत गुण तर ह्यांच्याद्वारे आपलं स्वतःचं चिंतन करायला सुरुवात करूया की आपल्यामध्ये कुठल्या प्रकारचे गुण आहेत. असं थोडस आपण विचार करायला सुरुवात करूया. मग आता इकडे जे आहे ते आपण समजून घेऊया की 15व्या अध्यायात आपण जे पाहिलं की म्हणजे जे भौतिक जगत आहे तर त्याची तुलना जी आहे ती म्हणजे जे आहे तर ती वटवृक्षाशी जे आहे तर ती भगवान यांनी केली आहे. आणि मग ते कसं जे विकृत प्रतिबिंब आहे आध्यात्मिक जे जगत आहे त्याचं हे आपण अभ्यासलं. मग आता इथं आपण लक्षात घेऊया की मग त्याची जी म्हणजे जी पानं आहेत तर ती काय आहेत तर वैदिक मंत्र किंवा वेद आहे तसं आपण अभ्यास करतो. मग आता वैदिक शास्त्रानुसार आपल्याला जर भक्ती मार्गावर म्हणजे काय की आध्यात्मिक स्तरावर पुढे जायचंय तर मग सत्वगुणी कर्मांना शुभदायी कर्म जे आहे ते असे मानले जातात. म्हणजे अशा ज्या कृती असतात, अशी कर्म असतात तर ती आपल्याला जे आहेत तर ते दैवी प्रकृतीमध्ये जे आहे ते स्थित करतात. मग आता इथे आपण लक्षात घेऊया की जर आपल्याला समजून घ्यायचं आहे की आपल्याला आता आपण पतित स्तरावर आहोत तर आपल्याला आध्यात्मिक स्तरावर उन्नती करायची आहे एक जीवात्मा म्हणून. तर मग आपण जे आहे तर दैवी प्रकृतीमध्ये स्थित झालं तर आपण जे आहे ते आध्यात्मिक स्तरावर उन्नत होऊ म्हणजे मोक्षाच्या पर्यंत आपण पोहोचू. मग रजोगुणी गुणी लोक असतात तर त्यांना काही मोक्ष प्राप्तीची शक्यता नसते किंवा म्हणजे जे असे रजोगुणी तमोगुणी कर्म करणारे लोक असतात तर ते भौतिक जगतातच एकतर राहतात किंवा पश्चिम किंवा खालच्या योनीमध्ये त्यांचं पतन होतं. मग दैवी प्रकृती म्हणजे काय, सत्वगुणी कृती करणारे जे असतात ना तर ते आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर जे ते उन्नत होऊ शकतात. मग आता हे सगळे गुण आपण अभ्यासणार आहोत पहा. मग आता इकडे इथे जे आपण विविध गुणांचं वर्णन भगवान यांनी केलंय तर इथे आता सगळ्यात पहिला गुण आहे तो वेगवेगळ्या वर्णांनुसार आता कोणते कोणते गुण आवश्यक आहेत हे आपण समजून घेणार आहोत. मग पहिला जो आहे तो वर्णाश्रम व्यवस्थेनुसार आता संन्यासांसाठी आवश्यक असलेल्या गुणाचं वर्णन आहे. तर मग आता संन्यासी जो आहे तर तो सगळे 4 वर्ण 4 आश्रमींचा म्हणजे प्रमुख आध्यात्मिक गुरु त्याला म्हणतात. आणि ब्राह्मण जो आहे तो ह्या 4 वर्णांचा म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र यांचा आध्यात्मिक गुरु आहे. मग आता संन्यासी हा ब्राह्मणांचा पण आध्यात्मिक गुरु असतो म्हणजे थोडक्यात. मग संन्यासामध्ये निर्भयपणा हा गुण पाहिजे. म्हणजे काय की प्रचारासाठी कुठेही फिरायला लागेल, जंगलातून अंधारातून, मग म्हणजे कुठल्याही ठिकाणी म्हणजे जे आहे तर त्याला थांबावं लागेल, एकटंच राहावं लागेल. मग संन्यस्त जीवन जे आहे तर ते सगळ्या आसक्ती त्यागून मग संन्यस्त जीवन जे आहे ते स्वीकारलेलं असतं अशा व्यक्तीने. मग आता भगवान त्याच्या हृदयामध्ये परमात्मा रूपात स्थित आहेत, मग ते आपली काळजी घेतील असा दृढ विश्वास त्याला असायला पाहिजे. म्हणजे मी कधी एकटा नसेल, कुठेही राहा माझ्यासोबत, म्हणजे अरण्यात राहिलो घनदाट अशा किंवा कुठेही राहा माझ्यासोबत श्रीकृष्ण आहेत आणि ते माझं संरक्षण करतील. मग असा दृढ निश्चय, मग त्याला म्हणायचं अभयम, म्हणजे संन्यासाची मनोवृत्ती अशी असायला पाहिजे. मग सत्वशुद्धी म्हणजे काय की आपलं जीवन जे आहे ते शुद्ध असलं म्हणजे असलं पाहिजे आणि ते शुद्ध ठेवण्याचा संन्यासांनी प्रयत्न केला पाहिजे. मग यासाठी शास्त्राचे विधिविधान आहेत आणि ते खूप म्हणजे जे आहेत तर ते निकष जे आहेत ते खूप असे कठोर आहेत. म्हणजे चैतन्य महाप्रभूंनी एक आदर्श संन्यासी म्हणून स्वतःला प्रस्तुत केलं होतं बा. म्हणजे एकांतवासात स्त्रीची बोलणं सुद्धा निषिद्ध मानलं जातं. म्हणजे आपलं काही सेवा नसेल तर म्हणजे स्त्रियांशी निकट संबंध टाळला जातो. म्हणजे काय की चैतन्य महाप्रभूंना जर स्त्रिया जर प्रणाम करायला आल्या ना तर त्या म्हणजे त्यांना सुद्धा एका ठराविक अंतरावरूनच त्यांना प्रणाम करायला परवानगी होती. म्हणजे काय तर याचा अर्थ असा नाही आहे की भगवान म्हणजे जे आहे ते स्वयं आले चैतन्य महाप्रभूंच्या रूपामध्ये. मग स्त्रियांविषयी काही द्वेष नव्हता त्यांना. तर म्हणजे स्त्रिया किंवा ह्या ज्या
किंवा इंद्रिय तृप्तीसाठी धनसंचय, म्हणजे अशा ज्या गोष्टी आहेत ना, की जो भौतिक संसारी किंवा गृहस्थ व्यक्ती करतो, तर संन्यासाने म्हणून ह्याच्यापासून दूर राहायचंय आपल्या जीवनशुद्धीसाठी. कारण त्यामुळे काय होईल, भोगाची वृत्ती निर्माण होईल. म्हणून स्त्रियांशी निकटचा संबंध शक्यतो टाळला जातो. चैतन्य महाप्रभूंनी जे आहे तर अशा पद्धतीने स्वतः एक आदर्श संन्यासी म्हणून स्वतःला प्रस्तुत केलं आणि अतिशय नियम त्यांचे कडक होते. म्हणजे अत्यंत कठोर नियमपणे त्यांनी स्वतःही पालन केलं आणि स्त्रियांशी आचरण करण्याच्या बाबतीत म्हणजे ते अत्यंत कठोरपणे नियमांचं पालन करायचे. म्हणजे त्यांचा एक छोटा हरिदास म्हणून एक पार्षद होता. मग तो इतर पार्षदांसोबत त्यांच्या म्हणजे ज्या कीर्तनाच्या मंडळी होत्या, संकीर्तनाच्या, त्यामध्ये होता. मग एक दिवशी त्याने एका स्त्रीकडे जे आहे तर ते म्हणजे कामाचं मी पाहिलं. तर त्यामुळे मग काय झालं, त्यांनी छोटा हरिदास जो आहे तर ते तात्काळ जे आहे तर त्याला आपल्या म्हणजे ह्या संकीर्तनाची जी मंडळी होती तर त्याच्यातून जे आहे तर ते निष्कासित केलं, बहिष्कृत केलं. म्हणजे अशा पद्धतीने जे आहे तर ते संन्यास जीवनाचे कठोर जे आहेत ते नियम असतात. म्हणजे इंद्रिय तृप्तीसाठी भौतिक संपत्ती, स्त्रियांचा उपभोग जे आहे तर असे जे घेत असतात, मग त्यांच्या संपर्कात संन्यासींनी शक्यतो येणं टाळत असतात. मग भगवत धामात ज्यांना प्रवेश करायचा आहे, त्यांनी सुद्धा इंद्रिय भोग टाळला पाहिजे. पहा, म्हणजे असं पण नाही बरं का, की कामुक दृष्टीनं केवळ पाहणं म्हणजे निंदनीय. तर म्हणजे ही कुवासना तरी आपण उत्पन्न करू का त्या, म्हणजे ह्या स्तरापर्यंत पण न जाणं चांगलं, असं चैतन्य महाप्रभू आपल्या म्हणजे आपल्या समोर त्यांनी असा आदर्श ठेवला. म्हणजे की अशा पद्धतीने त्यांनी संन्यस्त जीवनाची कठोर नियमावली जी आहे ती स्वतः पण पाळली आणि म्हणजे त्यांनी आचरणाने स्वतः पण आदर्श प्रस्तुत केला आणि त्याचबरोबर भक्तांसाठी पण त्यांनी जे होते तर ते ह्या म्हणजे नियमांचं कठोरपणे पालन करण्याचा प्रयास केला. मग ह्याच्यावरून आपल्याला लक्षात येईल की हे संन्यासासाठी किती महत्वाचा गुण आहे. पहा, म्हणजे काय, की इंद्रिय भोगाची इच्छा निर्माण होऊ नये म्हणून अशा लोकांपासून दूर राहण्याचा तो प्रयत्न असतो. मग स्त्रियांशी फक्त बोलणं तेच देखील जे आहे ते पुढे जे आहे ते इंद्रिय भोगाच्या स्तरावर नेऊ शकतं आणि म्हणून अशी कुवासना उत्पन्न होण्यापेक्षा आत्महत्या केलेलीच बरे, असं चैतन्य महाप्रभू म्हणतात. का ह्याच्यावरून आपल्याला लक्षात येईल. मग आता तिसरा गुण जो आहे तर तो काय आहे, की संन्यासी जीवनामध्ये हे जे संन्यस्त जीवन जगणारे असतात तर त्यांनी काय केलं पाहिजे, आपलं ज्ञान जे आहे तर ते जे आहे तर हे गृहस्थाश्रमातले जे म्हणजे गृहस्थाश्रमी लोक असतात, मग त्यांच्याकडे जाऊन म्हणजे त्यांना आपल्या स्वतःच्या वास्तविक स्थितीचं विस्मरण झालंय, अज्ञानी आहेत ते. मग ज्ञानाचा प्रसार करण्यासाठी त्यांच्याकडे जाऊन काय केलं पाहिजे, तर घरोघरी भिक्षा मागायची. म्हणजे काय की त्याद्वारे काय होईल, की थोडासा उदरनिर्वाह जो आहे तर तो होत असतो. म्हणजे काय, की ते सदैव प्रचार प्रसारामध्ये असतात. मग जितक्या काही शारीरिक गरजा आहेत तर त्या माधुकरीतून त्या भागवल्या जातात. मग याचा अर्थ असा नाही की ते भिकारी आहेत बरं का, म्हणजे असं आपण नको गैरसमज करायला. तर दैवी प्रकृतीमध्ये म्हणजे भगवान यांच्या भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये स्थित असलेले संन्यस्त जीवन जगणारे जे असतात तर असं मनुष्यामध्ये नम्रता हा गुण असतो. म्हणजे नम्रता ही म्हणजे कशी आपण समजून घ्यायची, तर घरोघरी जाऊन माधुकरी मागण्यासाठी एखादा व्यक्ती जेव्हा इतरांसमोर जो आहे तो याचना करतो ना, मग तो सर्वश्रेष्ठ नम्रतेचं प्रतीक आहे ते. आणि त्याच्याच पुढे जाऊन आपण असं समजून घेऊया की म्हणजे गृहस्थांकडे जाऊन तो जे आहे तर ते मागण्यासाठी नाही जात आहे, तर तिथे कृष्ण भावनेचा प्रचार करण्याकरता जात आहे आणि ते माधुकरीचं निमित्त असतं. म्हणजे तर भगवान जे ते प्रत्येक आपल्या भक्ताला जे आहे तर त्याच्या गरजा, आवश्यक गरजा पूर्ण करत असतात. म्हणजे आपण पाहतो की हत्तींना मोठे मोठे वृक्ष उपटून ते अन्न ग्रहण करतात. आणि म्हणजे मांसाहारी पशु पक्षी आहेत तर म्हणजे पशु आहेत तर त्यांना जे आहे ते म्हणजे वेगवेगळ्या प्राण्यांचं मांस लागतं. मग त्यांच्या सगळ्या भोजनाची भगवान यांनी आधीच म्हणजे सगळी योजना केलेली आहे. कुणाला काही जाऊन मोठे म्हणजे प्रयास करावे लागत नाहीत, हो की नाही. म्हणजे भगवान सगळ्यांच्यासाठी भोजनाचं नियोजन करतात. म्हणून ते काही भिक्षा मागायचं म्हणजे भीक मागायला नाही जात, तर ते काय करत असतात, तर कृष्ण भावनेचा प्रचार करण्यासाठी जातात. माधुकरी म्हणजे काय, मधू म्हणजे काय, की जसा भुंगा जो आहे तो प्रत्येक म्हणजे कमळ कमळ किंवा अशी सुंदर सुंदर सुवासिक फुलं, तर तिथे जाऊन जो आहे तर तो तिथला मकरंद चाखण्यासाठी जात असतो प्रत्येक फुलामध्ये आणि गोळा करत असतो. पहा, तर अशा पद्धतीनं ते आहे की म्हणजे
जो संन्यासी आहे तर त्याला अशा पद्धतीचा तो कार्य करत असतो. म्हणजे कृष्ण भावनेचा जो गोडवा आहे तो त्याचा प्रचार प्रसार जो आहे तो करून त्यांच्यापर्यंत जे आहे गृहस्थांपर्यंत हे ज्ञान जे आहे ते तो त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं कार्य करत असतो. मग असा जो असतो की ज्याला गुरूंनी आदेश दिलाय आणि जो शास्त्रामध्ये किंवा ज्ञानामध्ये जो प्रवीण आहे, तर गुरूंच्या आदेशानुसार तो कृष्ण भावनेचा प्रचार प्रसार करतो. हम्म आणि आध्यात्मिक गुरूंकडून श्रवण करून त्यांच्याकडून मार्गदर्शन घेऊन म्हणजे ज्ञान योगाचं आचरण जेव्हा एखादा व्यक्ती करतो किंवा सत्वशुद्धी झाल्यानंतर म्हणजे काय की सत्वगुणाच्या स्तरावर आल्यानंतर किंवा ज्ञानामध्ये तो उन्नत जेव्हा होईल, तर त्यावेळेला त्याला गुरु जे आहेत ते अशा पद्धतीचा प्रचार प्रसाराची परवानगी देतात. मग दान हे जे आहे ते विशेषतः गृहस्थाश्रमांकरता म्हणजे काय की उपजीविका आपण जी करतो तर ते प्रामाणिकपणे आपण अर्थार्जन केलं पाहिजे. मग आता इथं आपण समजून घेऊया की आपल्या उत्पन्नाचा काही भाग तरी आपण कृष्ण भावनेच्या प्रसाराकरता म्हणजे जे आहे तर केला, तर निश्चितच ते जे आहे ते कसं सत्वगुणी दान ठरतं. म्हणजे सत्वगुणी जे दान आहे तर ते शास्त्रसंमत जे आहे ते मानलं गेलंय पहा. मग अशा पद्धतीचं दान जे आहे तर ते आपल्याला लाभदायक ठरतं कृष्ण भावनेच्या विकासासाठी. मग दम म्हणजे काय? आत्मसंयम. म्हणजे गृहस्थांच्यासाठी जो आहे आत्मसंयम जर म्हणायचं म्हणजे चर्चा करायची झाली तर गृहस्थाश्रमातले जे लोक असतात तर ते आपल्या पत्नीसोबत राहत असतात, पण इंद्रियांचा जो आपला उपभोग म्हणजे इंद्रियांच्या माध्यमातून जो इंद्रिय तृप्तीचा भाग आहे तर अनावश्यक मैथून आपण टाळावं. म्हणजे काय की कामजीवनाच्या संदर्भात गृहस्थांना सुद्धा शास्त्रांच्या विधिविधानानुसार आचरण करणं आवश्यक आहे. म्हणजे काय की प्रजोत्पादन करणे इतकंच म्हणजे इतकंच मैथून जे आहे ते आवश्यक आहे. अन्यथा म्हणजे काय की संतती नको असेल आणि जर इंद्रिय भोग म्हणजे जे आहे तर अशा पद्धतीनं गृहस्थाश्रमामध्ये होतच राहिला तर मग काय घडतं, तर ते पशुवतच जीवन आहे पहा. म्हणजे काय की अमर्याद इंद्रिय तृप्तीसाठी मग पशु असं करत असतात, असं जीवन जगत असतात किंवा अमर्याद इंद्रिय तृप्ती जी आहे ती काय होतं की अनावश्यक संतती जे आहे ते निर्माण करते. मग अशा मुलांचं दायित्व टाळण्यासाठी गर्भप्रतिबंधक औषधं किंवा अशा पद्धतीच्या साधनांचा उपयोग, मग हे सगळं जे आहे तर हे आसुरी प्रवृत्तीचं आहे. म्हणजे हा गुण जो आहे तर आसुरी आहे. म्हणजे अनिर्बंध म्हणजे कामजीवनाचा उपभोग घेणं. म्हणजे आसुर काय करतात? भगवानांच्या संपत्तीचा ऐश्वर्यांचा उपभोग घेतात. मग असं होईल म्हणून गृहस्थाश्रमामध्ये काय केलं पाहिजे? आपलं जे संभोग जीवन आहे ते संयमित असलं पाहिजे. म्हणजे श्रीकृष्णांच्या सेवेसाठी आपण जे आहे ते प्रजोत्पादन करणं आवश्यक आहे आणि अशी मुलं कृष्ण भावनाभाव इथे होऊ शकतील अशा पद्धतीने आपण त्यांना मार्गदर्शन करायला हवं. अनावश्यक इंद्रिय तृप्ती आपण टाळायला हवी पहा. मग हे जे आहे ते हे कृष्ण भावनेमधलं म्हणजे गृहस्थाश्रमामधलं ब्रह्मचर्य म्हणतात. मग ह्यालाच काय म्हणायचं? दम किंवा आत्मसंयम. आता यज्ञ जर करायचं झालं तर आपल्याला आता कलियुगामध्ये कसं आहे की ब्रह्मचर्य वानप्रस्थ किंवा संन्यास अशा कुठल्याही आश्रमातले जे लोक आहेत तर यांच्याकडे धन नसतं. धन कोणाकडे असतं? गृहस्थ आश्रमी लोकांकडे. हे बाकीचे लोक जे आहेत तर ते भिक्षा मागून निर्वाह करत असतात. मग आता विविध यज्ञ वगैरे गृहस्थ आश्रमामध्ये केले जातात. गृहस्थ आश्रमांसाठी संमत आहेत, वेदामध्ये संमती दिली. अग्निहोत्र सारखा यज्ञ, पण आताच्या स्थितीत इतका खर्चिक यज्ञ आणि त्यासाठी लागणारी सामग्री आणि तितकी शुद्धी असलेले पुरोहित मिळणं सुद्धा अवघड आहे. मग यापेक्षा सोपा यज्ञ काय? संकीर्तन यज्ञ. मग असा जर यज्ञ आपण केला तर निश्चितच त्याद्वारे काय होईल? आपल्याला लाभ होईल. म्हणजे हा यज्ञ एकतर विनामूल्य आहे आणि त्याद्वारे आपण आध्यात्मिक स्तरावर उन्नत होऊ. मग दान, आत्मसंयम, यज्ञ, कर्म हे गृहस्थाश्रमांसाठी गुण आहेत. मग स्वाध्याय, वेदाध्ययन हे ब्रह्मचर्यांसाठी. म्हणजे ब्रह्मचर्याने जे लोक असतात त्यांनी स्त्रियांशी म्हणजे संपर्क म्हणजे शक्यतो ठेवू नये. ब्रह्मचर्य व्रताचं पालन करून आध्यात्मिक ज्ञान जे आहे तर त्याचं जे आहे तर ते ज्ञान जे आहे ते आत्मसात करण्यासाठी आपलं मन जे आहे ते वेदाध्ययन करण्यामध्ये त्यांनी संलग्न केलं पाहिजे. मला म्हणायचं स्वाध्याय. मग तपस्या म्हणजे काय की आपण आता निवृत्ती जीवनाचा पण विचार करायला पाहिजे. म्हणजे जर 100 वर्ष आपलं जीवन आहे तर मग आता पहिली 25 वर्ष आपलं ब्रह्मचर्य व्रत, त्यानंतर पुढची 25 वर्ष गृहस्थ, मग वानप्रस्थ 25 वर्ष आणि संन्यास जीवन 25 वर्ष, असं 4 आश्रम जे आहेत तर आपल्या आपण जीवनामध्ये आपण त्यानुसार आचरण करू शकतो. मग गृहस्थ जीवनातल्या आपल्या जबाबदारी ज्या आहेत त्या म्हणजे त्या पूर्ण करून आपण त्यातून निवृत्त होऊन जे आहे तर आपण काय करायला पाहिजे?
मग जे आहे तर वेदांच्या मार्गदर्शनानुसार आपण जे आहे ते धार्मिक अनुशासन जे आहे तर त्याचे जे नियम आहेत तर त्यानुसार आपण प्रयास करायला पाहिजे. म्हणजे काय की गृहस्थाश्रमातले जबाबदाऱ्या ज्या आहेत तर त्यातून निवृत्त होऊन आपण मग शरीर मन जिव्हा त्यांचं तप म्हणजे काय ही तपस्या आहे. म्हणजे काय की अशा पद्धतीनं पूर्वी जे आहे ते तपस्या केली जायची. म्हणजे वानप्रस्थ जीवनामध्ये वनामध्ये जाऊन एखादी कुटी असेल तर त्यात म्हणजे ती कुटी जी आहे तर तिथे राहून जे आहे ते भगवान जे आहे तर यांच्या भक्तिमय प्रेममय सेवेचे प्रयत्न कुणी ध्यान योगाद्वारे करेल म्हणजे असे वेगवेगळ्या पद्धतीने असे प्रयास जे आहे ते करायचा म्हणजे भाग जो आहे तो पूर्वी केला जायचा. म्हणजे जेव्हा वर्णाश्रम व्यवस्था होती तेव्हा मग आता आणि त्याच वेळेला कसं की वल्कल धारण करायची फळं कंदमुळं खायची. मग अशा पद्धतीचं जीवन जगणं म्हणजे ह्याला तपस्या आहे ही मानली जाते. शरीराची तपस्या मनाची आणि जिव्हेची तपस्या. मग अशा पद्धतीचं वानप्रस्थ जीवन जे आहे तर ते वर्णाश्रम व्यवस्था जेव्हा अस्तित्वात होती तर तेव्हा आचरण त्याचं केलं जायचं. आता शक्य आहे का कलियुगामध्ये नाही. मग आपल्याच घरी आपण अशा पद्धतीचं वानप्रस्थ जीवन जे आहे ते स्वीकारू शकतो. म्हणजे काय भगवानांच्या भक्तिमय प्रेममय स्वतः सेवेमध्ये स्वतःला समर्पित केलं तर हे एक प्रकारचं वानप्रस्थ जीवनाचंच आचरण होईल. कारण आपल्या कसं गरजा कमी करतो आपण इंद्रिय भोग कमी होतो आणि भगवानांच्या इंद्रियांच्या तुष्टीसाठी आपण कार्य करायला लागतो. मग हे एक प्रकारचं वानप्रस्थ जीवनाचं आचरणच होईल. आता पुढचा गुण म्हणजे आर्जव सरळपणा म्हणजे काय की आपल्यामध्ये इतका म्हणजे सरळपणा किंवा आपण म्हणू की इतका आपला असा स्वभाव जो आहे तर तो निस्पृह असला पाहिजे की आपण शत्रूला देखील सत्य अगदी म्हणजे व्यवस्थित म्हणजे अगदी धाडसाने निर्भयपणे सांगू शकलो पाहिजे. मग हे जे आहे ते सत्याचं आचरण अंगी आणणं आवश्यक आहे. अहिंसा म्हणजे काय की कुठल्याही जीवाच्या उत्क्रांतीमध्ये आपण बाधा नाही बनायचं. म्हणजे शरीराच्या हत्येनंतर ते आत्माने मारल्या जात म्हणून काही इंद्रिय तृप्ती करायला आपण पशूंना नाही मारायचं. तर आपल्यासाठी भरपूर धन म्हणजे जे काही धनधान्य आहेत फळफळावळ किंवा दूध म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींचा पुरवठा जो आहे तो निसर्गामध्ये विपुल प्रमाणात भगवानांनी करून ठेवला. मग पशुहत्या तर गरजेचीच नाहीये. आणि म्हणून आपण जे आहे ते काय करणं आवश्यक आहे तर अशा पशूंची हिंसा करून मांसाहार करू नये. भगवानांनी कुठंच नाही सांगितलं पत्रम पुष्पम फलम तोयम भगवान म्हणतात. म्हणजे जे तुलसी दल आहे एखादं फळ आहे एखादं फळ आहे किंवा एखादं फळ आहे किंवा एखादं तुलसीचं पान आहे जल आहे तर अशा पद्धतीने किंवा भगवान जे आहेत तर त्यांना आपण जे आहे ते समर्पित करून संतुष्ट करू शकतो पहा. मग किंवा फूल अर्पण करून तर असे 4 घटक आपण अर्पण करून भगवानांना संतुष्ट करू शकतो. मग इकडे अहिंसा जी आहे तर याचा अर्थ काय की कोणत्याही जीवाच्या प्रगतीला प्रतिबंध नाही करायचा. म्हणजे काय की पशुयोनीमध्ये सुद्धा दुसऱ्या पशुयोनीत म्हणजे उत्क्रांती होणारे पशु असतात. मग आता जर आपण एखाद्या प्राण्याचा वध केला तर त्याची प्रगती खंडित होते. म्हणजे काय की त्या पशुचं जीवनमान ठरलेलं असतं. ह्या शरीरामध्ये तो अमुक दिवस अमुक वर्षांसाठी असा राहणार आहे. मग त्याला आपण मारलं म्हणजे त्याचा अकाली मृत्यू झाला तर मग त्याला दुसऱ्या योनीमध्ये उन्नत होण्यासाठी पुन्हा एकदा जन्म घेऊन त्याच देहाचा तो कालावधी त्याच म्हणजे पशुजीवनामध्ये येऊन पूर्ण करायला लागतो. म्हणजे आपण दुसऱ्याच्या उत्क्रांतीमध्ये बाधा आणतो. तर अशा पद्धतीनं आपण हिंसा करू नये म्हणजे अहिंसेचं आचरण करायला हवं. मग आता सत्यम म्हणजे काय सत्याचं विकृतीकरण आपण करायचं नाही. म्हणजे काय वैदिक ग्रंथामध्ये सगळं काही दिलेलं आहे. मग इतकं कठीण म्हणजे भाग काही ठिकाणी आहे की आपण जर त्याचा आता अर्थ लावायला गेलो तर आपल्या बुद्धीने आणि आपल्या कल्पनेने जर वैदिक शास्त्रांचं अध्ययन करायला गेलो तर आपण त्याचा वेगळाच अर्थ म्हणजे जो आहे तर तो लावू. म्हणजे का तर आपण कसे आहोत तर पतित जीव आहोत आपण अशुद्ध आहोत आणि म्हणून त्याला म्हटलंय सत्याचं विकृतीकरण आपण करू नये. म्हणजे काय तर इथं समजून घेऊया की वैदिक ग्रंथामध्ये जे काही ज्ञान आहे त्याचा अर्थ आणि प्रयोजन हे प्रमाणित आध्यात्मिक गुरूंकडूनच आपण जाणायला हवं. त्यांनी जाणलेलं असतं वेदांमधलं सत्य जे आहे ते भगवानांची वाणी आहे वेद म्हणजे. परमसत्याचं ज्ञान हे अशा आध्यात्मिक स्तरावर उन्नत आत्मसाक्षात्कारी पुरुषाकडूनच आपण घेतलं पाहिजे. अन्यथा आपण वैयक्तिक स्वार्थासाठी स्वतःच वेदांवर काहीतरी तर्क केले भाष्य केले
तर मग ते सत्याचं विकृतीकरण होईल आणि भगवद्गीतेचं आता समजा मूळ आशय आहे तर त्याचा आपण अनर्थच करणारी भाष्य लिहू किंवा सांगू. मग अशा पद्धतीनं आपण प्रयास करायला नको. तर आपण काय केलं पाहिजे, प्रमाणित आध्यात्मिक गुरूंकडून जे आहे तर त्याचा जो वास्तविक अर्थ आहे त्या मंत्रांचा शब्दांचा तर तो प्रस्तुत केला पाहिजे. आणि याचं शिक्षण आपण प्रमाणित आध्यात्मिक गुरूंकडून यासाठी घेतलं पाहिजे. म्हणून गुरु शिष्य परंपरेद्वारेच आपण जे आहे ते हे ज्ञान घेत असतो पहा. मग क्रोधाचं नियमन करायचं म्हणजे काय की क्रोधित झाला एखाद्या व्यक्ती तर आपण दूषितच होतो. आपण कसं सहनशील व्हायला शिकलं पाहिजे. म्हणजे क्रोध आहे तर रजोगुणी मग त्याचा परिणाम काय होतो की आपण जे आहे ते म्हणजे जे आहे ते क्रोध जेव्हा आपल्यामध्ये येतो तर तो कशामुळे येतो तर आपण चक्र पाहिले दुसऱ्या अध्यायामध्ये. तर क्रोध हा आपली इच्छा पूर्ण न झाल्यामुळे म्हणजे कामवासनेचा परिणाम म्हणून होतो. आणि म्हणून आपण क्रोधापासून स्वतःला मुक्त ठेवलं पाहिजे. म्हणजे आपण सहनशील असलं पाहिजे. तृणादपि सनी काय म्हटलंय सुनीचेन. तर अशा पद्धतीने म्हणजे गवतासारखं सहनशील किंवा वृक्षासारखं आपण सहिष्णू असलं पाहिजे. मग इतरांमध्ये आपण दोष नाही पाहायचे, विनाकारण चुका नाही करायचे. तर ह्याचं कारण काय आहे तर ज्याला आध्यात्मिक प्रगती करायची आहे तर त्याच्यामध्ये विकार हे असणारच. मग इतरांमध्ये आपण दोष पाहण्यात किंवा विनाकारण चूक जे आहेत तर म्हणजे त्यांच्यामध्ये असे विनाकारण त्यांच्या चुका करायच्या असे प्रयत्न बिलकुल नाही करायचे. म्हणजे हे अपराध होतात आणि हे आपल्याला जे आहेत तर ते भगवानांच्या जवळ नेण्याऐवजी भगवानांच्या पासून दूरच ठेवत असतात. आणि म्हणून आपण कसं असलं पाहिजे तर विनयशील असलं पाहिजे. आणि आपण कुठलंही घृणास्पद म्हणजे असं चुकीचं किंवा अशा पद्धतीचं कार्य की ज्यामुळे आपल्या गुरूंना सुद्धा म्हणजे जे आहे तर आपल्यामुळं काही कमीपणा येईल असं कुठलंही कार्य आपण करू नये. म्हणजे काय की आपली जबाबदारी आहे ती की गुरु शिष्य परंपरेनुसार आपण आचार्यांच्या जे चरण चिन्हांचं जे ते अनुसरण करणं आवश्यक आहे. आणि नेहमी आपण परंपरेला जोडलेले आहोत त्यामुळे आपण विचारपूर्वक कार्य करणं आवश्यक आहे. मग दृढ निश्चयाने म्हणजे एखादी गोष्ट प्राप्त करण्याचे प्रयत्नात आपण खूप म्हणजे निराश नाही होऊन उपयोग नाही. एखादी गोष्ट मिळाली अपयश आलं म्हणजे भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये असताना किंवा एखादं कार्य आपल्याला किंवा सेवा दिली असेल प्रयत्न करताना अपयश येईल. मग आपण खिन्न न होता धैर्याने दृढ निश्चयाने प्रगती करायला हवी. मग आता दुर्बळांना अभय देण्यास समर्थ असे जे असतात तर ते क्षत्रिय म्हणजे असे बलशाली त्यांनी असायला हवं. मग उगाच अहिंसक आहोत जसं अर्जुनाची स्थिती होती तर नको त्या ठिकाणी अहिंसकता दाखवू नये आपण. म्हणजे हिंसेची आवश्यकता असल्यावर तिथे हिंसा करायला क्षत्रियाने तत्पर असलं पाहिजे. आणि कधी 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 काय होतं की शत्रूचं दमन करू शकत असो आपण म्हणजे विशिष्ट परिस्थिती निर्माण होते की तिथं क्षमा करू शकतो. तर अशा छोट्या मोठ्या अपराधांना आपण क्षमा करणं आवश्यक आहे. मग शेवटी म्हणजे काय मन शरीर जे आहे तर आपला जो व्यवहार आहे म्हणजे तर देवाणघेवाण म्हणजे तर हे सगळं जे आहे ते अत्यंत पवित्रतेने आपण करणं आवश्यक आहे. याचं पावित्र्य जपणं आवश्यक आहे. म्हणजे व्यापार म्हणजे काय व्यापार म्हणजे वैश्यवर्णाचं कार्य त्यांनी काळात करू नये. विशेष करून म्हणजे आपण समजून घेतलं पाहिजे की आपण उगाच मानाची अपेक्षा कृष्णा क्षमस्व आज थोडा नेटचा अडथळा जास्त येतोय मला. तर अशा पद्धतीने आपण जे आहे तर म्हणजे गर्विष्ठ होऊन जाऊ नये व्यर्थ प्रतिष्ठेने किंवा जास्त मान सन्मान आपल्याला मिळण्याच्या म्हणजे अपेक्षा ठेवून आपण मी कुणीतरी मोठा आहे किंवा मला लोकांनी सन्मान दिला पाहिजे मी उच्चवर्णीय असा विचार आपण नाही केला पाहिजे. तर आपल्या म्हणजे आपली जी काही परिस्थिती आहे तर त्यानुसार म्हणजे पूर्वी वर्णाश्रम व्यवस्था होती तर ते आपल्या श्रेणीला त्याने अनुरूप राहावं असं त्यानुसार सांगितलं गेलंय. पण आता आपण आपली जी काही आहे वास्तविक स्थिती त्यानुसार आपण त्या अनुरूप राहणं आवश्यक आहे. म्हणजे सामाजिक सुव्यवस्था
राखण्यासाठी म्हणजे जे आहे तर उच्चवर्णीयांचा जे आहे ते निम्न वर्णातल्या लोकांनी आदर राखावा, आपलं कर्तव्य जे आहे तर त्याचं पालन करावं प्रत्येक वर्णाच्या लोकांनी, असं मार्गदर्शन जे आहे ते आपल्याला मिळतं. म्हणजेच काय की आपण आपलं कर्तव्य कर्म करून जे आहे तर ते भक्तिमय प्रेममय सेवा जरी करत राहिलो तरी साधी आणि उच्च विचार म्हणजे हे आताच्या काळामध्ये आपण म्हणू कलियुगामध्ये इतकं जरी आपल्याला जमलं तरी पुरेसं आहे. पहा म्हणजे हे सगळे जे गुण म्हणजे आहेत ते 26 गुण आहेत. मग हे जे आहेत तर हे आपल्या अंगी येण्यासाठी आपण प्रयत्न केला तर नक्कीच म्हणजे हे गुण जे आहेत ते आपल्या अंगी बाणवण्याचा जर प्रयत्न केला तर हळूहळू आध्यात्मिक साक्षात्काराच्या स्तरावर आपण जे आहे ते उन्नत होण्यासाठी जे आहे तर त्याचा उपयोग होईल. मग आता हे जे आहे ते दैवी गुण आपण अभ्यासले, आता आपण जे ते असुरी गुण अभ्यासू. हा मग त्याचे श्लोक अभ्यासू. मग मग त्याच्या श्लोक वाचाल. हरे कृष्ण. जय माताजी. हा त्याचे श्लोक वाचाल. हा हरे कृष्ण. हो. दंभो दर्पोऽभिमानश्च क्रोध पारुष्यमेव च अज्ञानं चाभिजातस्य पार्थ संपदम आसुरीं. हे पार्थ, दंभ, उर्मटपणा, अभिमान आणि अज्ञान हे आसुरी प्रकृतीत जन्मलेल्या लोकांचे गुण. हरे कृष्ण. हरी बोल. खूप छान माताजी, खूप छान. खूप खूप धन्यवाद. आता आपल्याला 3 दिवस माताजींकडून छान श्लोक वाचायला म्हणजे ऐकायला मिळणार आहेत. हा माताजी खूप छान श्लोक शिकवतात. आपल्या सगळ्यांचं सौभाग्य आहे माताजींचा आज आपल्याला आजपासून संग लाभतं. तर सगळ्यांनी छानपैकी ऐका. माताजी किती छान शिकवतात का आणि वाचतातही खूप छान. तर आता आपण पाहूया की भगवान काय म्हणतात की हे पार्थ, दंभ, उर्मटपणा, अभिमान, अज्ञान हे आसुरी प्रकृतीत जन्मलेल्या लोकांचे गुण आहेत. म्हणजे काय की आसुरी व्यक्ती कसे असतात तर ते आपण इथे पाहतो की ते काय करतात की त्यांच्याकडं काय असतं की आसुरी लोकांचं कसं असतं की त्यांच्याकडं फारसं काही ज्ञान नसतं, पण ते आहे त्यापेक्षा आपल्याला मोठं प्रस्तुत करायचा प्रयत्न करतात. म्हणजे आपल्या धार्मिकतेचा आध्यात्मिक विकासाचा त्यांना देखावा करायचा असतो. म्हणजे जरी ते नियमांचं पालन करत नसले तरी त्यांना अशा पद्धतीने देखावा करायचा असतो. आणि आपल्याकडची जी शैक्षणिक पात्रता आहे, संपत्ती आहे, त्याचा त्यांना फार अभिमान असतो. आपल्या लोकांनी मान सन्मान द्यावा, पूजा करावी असं त्यांना वाटत असतं. आणि मग हे जे आहे ते मान देण्यायोग्य नसतातच बरं का. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीवरून त्यांना जर तो क्रोध येतो, मग कठोर बोलतील, मग काय करू काय नको असं त्यांना कळत नाही. म्हणजे अशी सारासार बुद्धी नसते त्यांना. असे असतात. आणि मग आपल्या इच्छेनुसार म्हणजे आपल्या भावनेनुसार कधीही कुठलीही गोष्ट करतात. आणि मग कोणतंही प्रमाण नाही मानत. किंवा असे जे असतात आसुरी प्रवृत्तीचे लोक ना ते मातेच्या उदरात असल्यापासून त्यांची जी अशी लक्षणं आहेत ना तर ती पाहायला मिळतात. म्हणजे काय की हे आसुरी गुण त्यांनी तेव्हापासूनच धारण केलेले असतात. आणि मग वय वाढत जाईल तसं ते अशुभ गुण प्रकट करतात. त्या चित्रात पहा जो हत्ती आहे तर तो कसा आहे, तर त्याला आपल्या शक्तीचा गर्व असतो. म्हणजे दंभो दर्पो अभिमानश्च. मग हत्ती काय करतो तर असे वृक्ष मोठेच्या मोठे जे आहेत ते उपटून टाकतो. पहा आसुरी व्यक्तीचे लोक जे आहेत तर त्यांच्यासाठी हे उदाहरण आहे. तर अशा पद्धतीने हत्ती सारखे म्हणजे दंभ किंवा दंभोदर्प अभिमान कडच्या सगळ्या गोष्टींचा गर्व आणि स्वतःला शक्तिशाली प्रस्तुत करण्याचा त्या सगळ्याचा अभिमान असं आणि क्रोधित लगेच होणार आहे. हत्ती लगेच क्रोधित होतं. त्याच्यावरून आपण लक्षात ठेवू असे आसुरी लोक असतात. आणि मग दुर्योधनाचं पहा म्हणजे तो जन्माला जेव्हा आला ना तर तो आसुरी प्रवृत्ती त्याची होती. मग तो जन्माला ज्या वेळेला आला तर त्यावेळेला म्हणजे अशी अशुभ लक्षणं प्रकट झाली आणि नंतर तर त्याचे सगळे अशुभ गुण प्रकट झालेच. म्हणजे असे असतात आसुरी प्रवृत्तीचे लोक. आता पुढे जाऊया. हा मग त्याची पुढच्या श्लोकावर येईल. हा मग त्याची वाचतो हा श्लोक. हरे कृष्ण. दैवी संपद्विमोक्षाय निबन्धाय सुरीमता मा शुच संपदं दैवीम् अभिजातोऽसि पांडव. दैवी गुण मोक्षदायक असतात तर आसुरी गुण बंधनकारक असतात. हे पांडवा, तू चिंता नको करूस, कारण तू दैवी गुणांसह जन्मलेला आहेस. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. मग आता दैवी गुण कसे आहेत तर आपल्याला मोक्षाकडे घेऊन जाणार आहेत. म्हणजे काय की आता इकडे भगवान जे आहेत ते अर्जुनाला सांगतात की तू काही आसुरी म्हणजे गुणांचा नाही जन्मलेला आहेस. म्हणजे युद्धात भाग घेणं जे आहे तर ते काही आसुरी वृत्तीचं लक्षण नाही आहे. म्हणजे तो युद्धासंबंधी करूया की नको असं सारासार विचार करतोय, ज्याला साधक बाधक विचार आपण म्हणतो, असं सगळा विचार करतोय. मग भीष्म द्रोण आहेत, मग इत्यादींची हत्या होईल, म्हणजे गुरु आहेत, पितामह आहेत, मग अशा म्हणजे सन्माननीय व्यक्तींची हत्या कशी बरं करू, म्हणजे ह्याविषयी तो विचार करताय. म्हणजेच काय की क्रोध किंवा खोटी प्रतिष्ठा किंवा कठोरपणाच्या आहारी नाही गेलाय तो. आसुरी वृत्ती अशा असतात, म्हणजे अत्यंत क्रोध येतो खोट्या प्रतिष्ठेसाठी, म्हणजे तो देखाव करतात त्यासाठी ते काहीही करतील, कुठल्याही स्तरावर येतील. आणि मग कठोर म्हणजे अत्यंत कठोर असतात, म्हणजे ते कुठलेही कृत्य करायला पाठीपुढे पाहणार नाहीत पहा. मग असे जे असतात ते आसुरी वृत्तीचे जे असतात. मग अर्जुन काही आसुरी वृत्तीचा नव्हता. म्हणजे काय की शत्रूवर बाण सोडणं हेच काय आहे क्षत्रियांचं कर्तव्य आहे. मग ही गोष्ट दैवी समजली जाते, कारण क्षत्रियानं ते आपलं कर्तव्य कर्म केलेलं असतं. पण आपले जर कर्तव्यापासून आपण परावृत्त झालो आणि आपलं कर्तव्य कर्म केलं नाही तर मग ते आसुरी मानले जाईल. म्हणजे युद्धामधून पळ काढलं असतं अर्जुनाने तर मग ते आसुरी मानलं गेलं असतं. मग ह्याच्यावरून आपण लक्षात घेऊ. मग ह्याला म्हणजे हे सगळं जे आहे तर हे सगळं अर्जुनाला का सांगतात भगवान, तर अर्जुनाला विलाप करायचं काही कारण नाही. वर्णाश्रम धर्म आहे तर त्याच्या नियमक तत्वांचं जर एखादा पालन करत असेल ना तर तो नेहमी दैवी प्रकृतीमध्ये स्थित मानला जातो. म्हणजे काय की भगवान यांच्या विधिविधानांचं भगवान यांनी वेद दिले, म्हणजे काय विधिविधान आपल्यासाठी दिली आहेत, त्या आज्ञा आहेत. तर त्यानुसार जो आचरण करत असेल तो नेहमी भगवान यांच्या सुरक्षित छताखाली असतो. म्हणून काय म्हणले दैवी प्रकृती च्या अधीन असतो पहा. मग आपण पाहिलं होतं की देवकी आणि वसुदेव यांना कंस जे आहे तर तो घेऊन जात असताना आकाशवाणी झाली की जेव्हा देवकीचा 8वा पुत्र तुझा वध करेल त्यावेळेला लगेच त्यांनी तलवार उपसली. मग हे म्हणजे कंसाने काय केलं, तलवार उपसली आणि देवकीचे केस ओढून तिची हत्या करायला म्हणजे निघाला. मग असं असे जे गुण असतात म्हणजे कठोरपणा पहा, मग हे आसुरी गुण असतात. मग आता पुढे जाऊ आपण. हा. आता भगवान काय म्हणतात की हे पाहत्या जगतामध्ये दैवी आसुरी दोन प्रकारचे जीव आहेत. त्यापूर्वीच मी तुला दैवी गुणांचं विस्तारपूर्वक वर्णन केलंय. आता आसुरी गुणांचं तू वर्णन आहे. म्हणजे काय की आता आसुरी गुणांविषयी जे आहेत तर ते भगवान जे आहेत ते आपल्याला सांगणार आहेत पहा. मग आता साधू गुरु शास्त्र यांच्या आदेशानुसार जे आचरण करतात असे ते आहेत आणि शास्त्रानुसार कर्तव्य कर्म करतात. मग हे जे आहेत ते दैवी गुण असलेले लोक, दैवी प्रवृत्तीचे म्हटले जातात. आणि जे शास्त्राच्या नियमांचं विधिविधानांचं पालनच नाही करत असे जे असतात ते आसुरी प्रवृत्तीचे मानले जातात. म्हणजे काय की शास्त्रसंमत नियमक तत्वांचं पालन हा जर निकष आपण धरला तर मग हा जो निकष आहे तर म्हणजे ह्या निकषावर आपण जर वर्गीकरण करायचं ठरलं तर वेदामध्ये काय सांगितलंय की म्हणजे एकाच प्रजातींपासून हे देव आणि दानव निर्माण झालेत. पण कसा भेद आहे पहा की एक जे आहे ते शास्त्राच्या विधिविधानांचं पालन करतात ते देव, आणि जे पालन करत नाही तर ते म्हणजे आसुरी किंवा ते आसुरी लोक म्हणजे कोण दानव आहेत. मग आता पुढे जाऊ आपण. आता पुढच्या स्लाइड वर हो त्याच्या श्लोकाच. प्रवृत्तींच निवृत्तींच जनाना विदुरासुरः न शौचं नापि चाचारः न सत्यं तेषु विद्यते. आसुरी प्रवृत्तीचे लोक काय करावे आणि काय करू नये ते जाणत नाही. शुचिरभूतपणा, सदाचार तसेच सत्यही त्यांच्यामध्ये आढळत नाही. हरे कृष्ण. आता आचारी प्रवृत्तीच्या लोकांचं काय असतं की त्यांना लक्षातच येत नाही आपण काय करायला पाहिजे काय करायला नाही पाहिजे. म्हणजे आता हे कसं समजून घ्यायचं तर पहा, म्हणजे एक तर हे शास्त्राच्या विधिविधानांचं पालनच करत नसतात. मग असुरांना शास्त्राचं त्यामुळे ज्ञान पण नसतं. आणि शास्त्राचं म्हणजे ज्ञानच नसल्यामुळे पालन करण्याचा प्रश्नच येत नाही. हो की नाही, पालन करायचा त्यांचा प्रयास पण नसतो. मग आता बहुतेक आसुरी लोकांना जे आहे ते शास्त्राविषयी ज्ञानच नसतं. आणि समजा काहींना शास्त्रांचं ज्ञान असलं तरी ते नियमांचं पालन करण्याकडे काही त्यांचा कल नसतो किंवा तशी प्रवृत्ती नसते. किंवा त्यांची श्रद्धा पण नसते. म्हणजे ते भगवान यांनाच मानत नाहीत. भगवान जे आहेत तर यांचे ते द्वेषीच असतात एक प्रकारे. भगवान यांच्या ऐश्वर्याचा ते उपभोग घेत असतात पण भगवान यांना ते न मानणारे असतात. मग त्यामुळं भगवान यांना जे मानत नाहीत ते भगवान यांच्या आज्ञा ज्या आहेत भगवानांचे उपदेश आहेत त्यांना कसं बरं मानतील. त्यामुळे ते काय करत असतात तर वैदिक आदेशानुसार ते कर्मच करत नसतात.
शास्त्रांच्या विरुद्ध, वैदिक आदेशांच्या विरुद्धच त्यांचं कार्य होत असतं. मग अंतर्बाह्य शुची नावाचा भाग त्यांच्यामध्ये नसतो. म्हणजे काय की अंतरिक्ष शुची म्हणजे काय, तर आपण हरे कृष्ण महामंत्र जे आहे तर त्याचं जे आहे ते उच्चारण करू. आणि त्यांचं म्हणजे जे आहे ते असं पवित्र नामाचं आपण उच्चारण करू आणि तो श्रवण देखील करू आपण उच्चारण करत असताना, आणि त्याचं पुन्हा पुन्हा आपण स्मरण करू. तर अशा पद्धतीने आपण आंतरिक शुची जी आहे ती पाळू शकतो, म्हणजे महामंत्राचं कीर्तन करून. बाह्य शुची म्हणजे काय की आपण वेळच्या वेळी स्नान केलं पाहिजे, आपले जे आहेत ते दात घासले पाहिजेत, हे सगळ्या बाह्य शुचीच्या गोष्टी आहेत खरं तर, है ना. मग त्याद्वारे आपण आपल्या शरीराची स्वच्छता जी आहे तर ती ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. पण ह्यांना कुठल्याच म्हणजे गोष्टी ज्या आहेत अंतर्बाह्य शुची असं काही म्हणजे जे आहे तर याचं भानच नसतं. म्हणजे स्वच्छ वस्त्र परिधान आपण करतो, अशा कितीतरी गोष्टी आपण करतो की ज्याद्वारे आपण म्हणजे स्वच्छ आणि शुद्ध म्हणजे राहायचा प्रयत्न करतो. म्हणजे काय की अंतर्बाह्य शुची. तर हे कुठल्याच म्हणजे गोष्टींचं जे आहे तर ते पालन करत नाहीत. मग असे जे असतात ते आसुरी लोक, म्हणजे सदाचार किंवा सत्य तर त्यांच्यामध्ये मुळात आढळतच नाही पहा. म्हणजे आणि शुचिर्भूतपणाचा विचार केला तर आता आपण चर्चा केली, असे कुठलेच स्वच्छतेच्या गोष्टी त्यांना म्हणजे त्यांच्याकडून पालन होत नसतं. मग असे जे असतात ते जे आहेत तर आसुरी प्रवृत्तीचे लोक इथे चित्रात पहा दाखवले. म्हणजे आताच जे आधुनिक युगातलं जीवनशैली पहा कशी आहे. तर अशाच प्रकारचे आहे. की मद्यपान करणारे, मदिराक्षी, अशा पद्धतीने म्हणजे सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर त्या आसुरी प्रवृत्तीचे जे लोक असतात तर ते जसं आचरण करतात तर त्या ज्या आहेत तर त्या आताच्या कलियुगामध्ये आपण पाहतो पहा. म्हणजे स्त्रियांना आपण संरक्षण दिलं पाहिजे असं म्हणतो. मनुसंहितेमध्ये पण स्पष्टपणे सांगण्यात आलं की स्त्रीला स्वातंत्र्य दिलं जाऊ नये. म्हणजे याचा अर्थ स्त्रीवर निर्बंध नाही, तर स्त्रिया हे भावनिक असतात. आणि स्त्रियांना स्त्री धर्म आहे, पुरुषांना वर्णाश्रम व्यवस्था आहे. तर स्त्रिया, बालवृद्ध, मुलं, घरात यांना संरक्षणाची आवश्यकता असते. तर मग आताच्या आधुनिक म्हणजे जीवनशैलीमध्ये काय होतं तर जे आहे तर स्त्रियांना पुरुषांप्रमाणे स्वातंत्र्य दिलं जातं पहा. मग आता त्यामुळे काय होतं, जग म्हणजे सामाजिक स्थितीमध्ये सुधारणा नाही होत, तर ते स्वैराचारी जीवन होतं की ज्याला स्वातंत्र्य या नावाखाली स्वैराचार केला जातो. मग अशा पद्धतीनं आधुनिक शिक्षण व्यवस्था जी आहे तर ती अशी आहे, आपल्याला भ्रमित करणारी आहे. आणि म्हणून नैतिकता जी आहे म्हणजे प्रत्येक म्हणजे जीवासाठी जी नैतिक मूल्य आहेत किंवा नैतिक मूल्यांचं जे आचरण आहे तर त्याचा ऱ्हास होऊ लागलाय. म्हणजे आताची जी आधुनिक व्यवस्था आहे, म्हणजे जीवन पद्धती आहे ना, तर ती आसुरी म्हणजे जीवनाकडे आपल्याला नेणारी आहे पहा. म्हणजे इथं आपण लक्षात घेऊया, आपण पाहतो वेगवेगळ्या म्हणजे गोष्टी आता आधुनिक म्हणजे जीवनशैलीच्या नावाखाली मद्यपान किंवा वेगवेगळी व्यसनं किंवा अशा पद्धतीनं अगदी आपण म्हणू ज्या सौंदर्य स्पर्धा वगैरे, हे सगळं आसुरी संस्कृतीच जे आहे तर ते प्रतीक मानलं जातं पहा. आपल्या वैदिक शास्त्रांचं मार्गदर्शन जे आहे तर त्यानुसार कसं आहे की आपण म्हणजे विधिविधान जे आहे तर त्यांचं पालन करून आपण सत्वगुणी म्हणजे सत्वगुणी किंवा प्रजा निर्माण होणं किंवा सत्वगुणाच्या स्तरावर उन्नत होणं आवश्यक आहे पहा. इथं अत्यंत उलटी परिस्थिती आहे पहा आताची. तर आपण हा भाग इथे समजून घेतला. मग आता पुढे जाऊ आपण. हम्म. आता ह्या आसुरी लोकांचं कसं असतं तर ते आपण ह्या श्लोकातून समजून घ्या. हा मात्र ह्या श्लोकाचं हरे कृष्ण. हरे कृष्ण. असत्यम हा अप्रतिष्ठम वाचून. ते Yes. असत्यम अप्रतिष्ठम ते जगदाहुरनीश्वरम अपरस्पर असंभूतम किमन्यत् काम अहैतुकम. ते म्हणतात की हे जगत असत्यावर निराधार आहे आणि परमेश्वर नावाचं कोणीही याचे नियंत्रण करत नाही. त्यांचे म्हणणे आहे की केवळ मैथुनाच्या इच्छेमुळे हे जग निर्माण झाले आहे आणि काम खेरीज अन्य कोणतेही कारण नाही. हरे कृष्ण. खूप धन्यवाद माताजी. तर आता इकडे कसा भाग आहे पहा, आपण समजून घेऊया की आता आपण पाहिलं की कशी समाज व्यवस्था आहे पहा. खरं तर आपलं वैदिक संस्कृती काय सांगते की स्त्रियांना आपण संरक्षण दिलं पाहिजे. म्हणजे आपल्या लहानपणी म्हणजे काय म्हणून बालिका अवस्थेमध्ये स्त्रियांना पिता संरक्षण देत असतात किंवा तारुण्यावस्थेमध्ये पतीनं संरक्षण द्यावं किंवा वृद्धावस्थेमध्ये पुत्रांनी. म्हणजे हे आपल्या
मनसंहितेप्रमाणे योग्य सामाजिक आचरण आहे. मग आता इकडे कसं आहे तर आपल्या आधुनिक संस्कृतीमध्ये असं काही आचरण जे आहे तर याचं पालनच होत नाही पहा, किंवा विवाह पद्धती सुद्धा संपुष्टातच येत चालली आहे. म्हणजे नैतिकतेमध्ये घसरण होत चालली. आता त्याचाच पुढचा भाग म्हणजे पहा की आता असे जे आधुनिक समजून घेऊ की असुरांचा निष्कर्ष असा असतो पहा. आणि मग काय की परमेश्वराने ही जी म्हणजे भौतिक सृष्टी आहे, ही कशासाठी निर्माण केली यामागचा हेतू पण त्यांना माहिती नसतो. म्हणजे त्यांना असं वाटतं की इथं क्रिया प्रतिक्रिया घडतात आणि मग सृष्टीची रचना होते. म्हणजे सृष्टीचा उत्पत्तीचा त्यांचा स्वतःचा एक सिद्धांत बरं का. म्हणजे जगाची उत्पत्ती म्हणे आपोआपच झाली, म्हणजे जगाच्या पाठी परमेश्वर आहे असं काही त्यांना म्हणजे मानायचंच नसतं. म्हणजे काय की आता ज्या चेतन गोष्टी आहेत, म्हणजे चेतन ज्या गोष्टी आहेत किंवा ज्या कशा आहेत की जड म्हणजे काय की ज्या भौतिक गोष्टी आहेत तर यातला जो भेद आहे ते सुद्धा ते मानत नाहीत. किंवा भगवान जे आहेत तर ते परमात्मा रूपात आपल्या हृदयात उपस्थित आहेत तर त्याचा पण ते स्वीकार करत नाही. म्हणजे काय की सगळं विश्व म्हणे अज्ञानाचा गोळा होतं आणि मग सगळं काही म्हणजे त्यांच्या मतानुसार सगळं शून्यच होतं. म्हणजे याच्यावरून आपण लक्षात घेऊ की सृष्टीमध्ये जे वैविध्य आहे तर हे जे आहे तर ह्यांच्याविषयी त्यांना कल्पना जी आहे तर ते नसते पहा. म्हणजे काय हे सगळं अज्ञानच असतं. म्हणजे आणि मग ते काय मानतात की हे जे जगत आहे तर ते कसं आहे की मुलाला जसं केवळ स्त्री आणि पुरुष हे संभोग करून जन्म देतात, मग तसं हे जगत आहे म्हणून निर्माण झाले. म्हणजे आत्मतत्व विरहितच हे जगत आहे आणि तसंच उत्पन्न झाले. म्हणजे त्यांच्या दृष्टीने कसं आहे सगळे पदार्थ एकत्र आले आणि जीवाची निर्मिती झाली. म्हणजे काय की प्रयोगशाळेमध्ये वेगवेगळे जे पदार्थ असतात म्हणजे केमिकल्स असतात तर ती कशी एकत्र आपण करत असतो आणि वेगवेगळे प्रयोग करत असतो. मग त्यातून कधी आपण जीव निर्माण झालेले पाहिले का हो? म्हणजे प्रयोगशाळेमध्ये अशी सगळी रसायनं एकत्र आली तर तिथं कुठला जीव निर्माण झालेला आपण कधी पाहिला का? पण ते असं मानतात ही सगळी संयुग एकत्र आली आणि त्यामुळं जीवाची निर्मिती झाली पहा. किंवा असं मानतात हे सगळे जे आताचे म्हणजे असुरी संस्कृती जी आहे तर ते काय म्हणतात जगत म्हणजे जग हे कसं आहे निराधार आहे, परमेश्वर नावाचं इकडं कोणीच नाहीये. आणि मग आता असं जर असेल तर आपण समजून घेऊया की भौतिक सृष्टीमध्ये हे सगळे जे विविध जीव आहेत आणि हे सगळ्या वस्तूंची आपल्याला म्हणजे भगवानांनी पुरवठा केलेला आहे. मग हे कशासाठी आहे तर भगवानांच्या अध्यक्षतेखाली हे घडतं सगळं. भगवान म्हणतात मग या अध्यक्षेन प्रकृती सुयते सचराचर. म्हणजे ही भौतिक सृष्टी भगवान यांच्या अध्यक्षतेखाली कार्य करत असते. जीवाला आपलं म्हणजे जे भौतिक शरीर आहे तर ते त्याचं उत्तम आरोग्य म्हणजे जे आहे ते राखून काय केलं पाहिजे आपलं मानवी जीवनाचं जे ध्येय आहे की भगवत प्राप्ती करणं तर ह्यासाठी हे सगळं निर्माण केलं गेलंय. तर हे सगळं काही त्यांना ज्ञान नसतंच म्हणजे अज्ञानच असतं. आणि कृष्णांच्या विषयी किंवा त्यांच्या उपदेशांविषयी म्हणजे कुठल्याच गोष्टीविषयी विश्वास नसतो. म्हणजे कृष्णावर श्रद्धा तर नसतेच आणि मग त्यांच्या उपदेशावरती पण किंवा त्यांची जी वचनं आहेत तशी भगवानांच्या श्रीमुखातून आलेली ही वचनं आहेत पण त्याच्यावरती पण त्यांना विश्वास नसतो किंवा श्रद्धा पण नसते. मग असे जे असतात ते असुरी म्हणजे जे असतात तर असुरी स्वभावाचे लोक असतात. म्हणजे कुठलीशी जो आहे तो सिद्धांत आपल्या समोर की दोन जे आहेत तर जे असे ग्रह म्हणजे ग्रह तारे असं त्यांची संकल्पना आहे. म्हणजे असे तारे म्हणे ग्रह नाही तारे तर ते एकत्र आले आणि ते एकत्र येऊन आपटले आणि स्फोट झाला. आता ते स्फोटातून म्हणजे हे सगळं जगत निर्माण झालं. आपण विचार करूया आपण दिवाळीच्या वेळेला फटाके आणतो मग तिथे पण आपण म्हणजे
म्हणजे फटाके उडवण्यासाठी जे आणतो. तर तिकडे मग दोन आपण जर बॉम्ब एकत्र आणले आणि स्फोट झाला तर त्यातनं काही निर्माण होत झालेलं आपण कधी पाहिलंय का? अशा गोष्टीतून काही निर्माण होतं का? म्हणजे हे तथाकथित सिद्धांत आहेत असे. आणि त्यांचे हे सिद्धांत कसे असतात? तर प्रत्येक असुर व्यक्तीचे स्वतःचे असे वेगळे सिद्धांत असतात. आणि त्यांच्या दृष्टीने काय आहे की एक शास्त्रार्थ तर दुसऱ्या शास्त्रार्थ इतकंच प्रमाणभूत मानला जातो. म्हणजे काय की आता संशोधन झालं. मग आपल्या लहानपणी आपल्या सगळ्यांनी आता 40च्या पुढे आपण असू तर आपण सगळ्यांनी जो आहे तो ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही पाहिला असेल. मग त्यानंतर पुढे जो तो रंगीत टीव्ही आला. म्हणजे म्हणजे एक जो शास्त्राचा अर्थ म्हणजे एक संशोधन थोडक्यात शास्त्राने शोधून काढले. तर ते दुसऱ्या इतकंच प्रमाणभूत मानलं जातं. म्हणजे तितकंच ते प्रमाणभूत मानलं जातं. महत्वाचं मानलं जातं. म्हणजे खरं तर सगळ्या शास्त्रांचा एकच असा प्रमाणभूत अर्थ आहे. असं वैदिक शास्त्र आहे. आपलं इतकं उन्नत आणि इतकं म्हणजे दोषरहित शास्त्र आहे, पण हे त्यांना मान्य नसतं पहा. मग अशा पद्धतीनं जे आहे ते असरीफ लोकांचं जीवन असतं. मग ते पुढे जाऊ आपण. हा, मग त्याच्या पुढच्या श्लोकावर. कृष्णा. मग अशा निष्कर्षांचं अनुगमन करीत स्वतःचा नाश ओढून घेतलेले अल्पबुद्धी असरी लोक जगाचा विनाश करण्याकरता अहितकारी उग्र कर्मामध्ये संलग्न होतात. आता याच्यावरून आपण समजून घेऊया की आता जगाचा विनाश होईल हीच कामं करण्यामध्ये असुरी लोक जे असतात ते सदैव गुंतवून ठेवतात स्वतःला. मग आता हे असुरी लोक कसे असतात? एकतर अल्पबुद्धी म्हणजे ज्ञान नाहीये, अज्ञान आहे. आणि मग त्यामुळे काय की असे जे असतात ते काय करतात की भौतिकवादी जे असतात. तर असे जे परमेश्वर म्हणजे भौतिकवादी जे लोक आहेत. तर त्यांना कसं असतं की असं कुठल्या परमेश्वराच्या अस्तित्वाविषयी कल्पना पण नसते. आणि मग त्यांना काय वाटतं की आपण जे आहे ते प्रगती करतोय. म्हणजे आता त्यांना वाटत असतं प्रगती करतोय. पण भगवद्गीतेनुसार हे सगळे लोक जे आहेत ते म्हणजे कसे आहेत? अज्ञानी आहेत. असं का म्हटलंय? तर पहा, भौतिक जगतामध्ये काय करतो आपण? आपले उपभोगाची साधनं वाढवली, इंद्रिय तृप्ती आणि भोग नंतर ह्याची साधनं वाढवली आणि काय केलंय आपण? त्यासाठी संशोधन केलंय. म्हणजे अजून कसं भोग करता येईल, अजून कसं भोग करता येईल यासाठी आपण जे आहे ते सदैव नवीन नवीन साधनांचा शोध लावला पहा. म्हणजे आपण अशा पद्धतीने आपलं जीवनशैली जी आहे तर ती जी आहे ते अनुभवतो आहोत. टू व्हीलर पासून आपण फोर व्हीलर पर्यंत आलो, हो की नाही? फोर व्हीलर पासून आपण मग अजून म्हणजे काय की वेगवेगळ्या आधुनिक सोयी सुविधा असलेल्या कार अशा म्हणजे याच्यापर्यंत आलो. मग अजून त्याच्या पुढे पुढे जाऊन शोध म्हणजे रेल्वेचा शोध लागला. पुन्हा आपण विमानातून प्रवास करतो. म्हणजे अशा सोयी सुविधा म्हणजे नवनवीन जी साधनं आहेत. तर ती कशासाठी आहेत? तर आपला जो आहे तर तो इंद्रिय तृप्ती जी आहे तर ती वाढवण्यासाठी आहे पहा. आणि आपल्याला काय वाटतं? ही सगळी मानवी समाजाची प्रगती झाली आहे. म्हणजे आणि त्या संशोधनाचा परिणाम म्हणून काय होतं की बऱ्याच पशूंची जी आहे तर हिंसा केली जाते. म्हणजे पहा म्हणजे काही फॅन्सी हँडबॅग्स किंवा उदाहरण देऊया आपण कुठे टीका करणे हेतूने फॅन्सी पर्स मग त्यासाठी पशु हिंसा केली जाते. अशा प्रकारचे वस्त्र किंवा वस्तू ज्या आहेत त्या वापरातल्या ज्या असतात किंवा परिधान केल्या जातात. मग अशा पद्धतीने लोक जे आहेत ते अधिक क्रूर आणि हिंसक होत चाललेत पहा. म्हणजे काय की आसुरी लोक जे आहेत ते अमर्याद पशुहिंसा करतात. आणि मग आता इथं आपण समजून घेऊया की ते अशा गोष्टींचा शोध लावतात की ज्यामुळं मानवजातीचंच नव्हे जे आहे तर प्राणी मात्रांचा सुद्धा विनाश होईल. म्हणजे अशा संहारक गोष्टी निर्माण करण्यामध्ये म्हणजे म्हणजे जे असुरी लोक म्हणजे काय की तमोगुणामध्ये स्थित असतात ते. त्यामुळे ते आपला आणि जगाचा विनाश होईल असल्याच गोष्टी निर्माण करण्यामध्ये सदैव गुंतलेले असतात पहा. म्हणजे काय की शस्त्रास्त्र जे आहेत तर ती निर्माण केली जातात किंवा शस्त्रास्त्र संशोधनाची पूर्व सूचना दिली जाते. म्हणजे सगळ्या जगाला आपल्याकडं आण्विक शस्त्रास्त्र आहेत म्हणून खूप गर्व आहे, खूप अभिमान आहे सगळ्या जगातल्या देश म्हणजे जे जे देश आहेत ते. पण आता ही शस्त्र जी आहेत ती अशी आधुनिक अत्याधुनिक अशी म्हणजे अजून म्हणजे काय म्हणू अजून प्रगत शस्त्रास्त्र आपण निर्माण करणं म्हणजे जर प्रगती मानलं तर हे चुकीचं आहे. म्हणजे ही शस्त्रास्त्र जी आहेत तर ती कधी विश्वामध्ये शांती सुख समाधान नाही आणू शकणार. शस्त्रास्त्राने केवळ आपण युद्धच करू आणि विश्वाला काय
करू आपण, विनाशाकडे घेऊन जाऊ. म्हणजे काय की विनाशासाठीच ती निर्माण केलेली असतात. मग आसुरी वृत्तीचे लोक आहेत ते मानव समाजामध्ये अशी शस्त्रास्त्रांचा शोध लावण्यात गुंतलेले असतात आणि त्यांना वाटतं त्यामुळं जे आहे ते विश्वामध्ये शांती सुख भरभराट येईल. पण कुठलेही शस्त्रास्त्र जे आहेत किंवा अशी आण्विक संशोधन आहेत ते आपल्याला प्रगतीकडे नाही, विनाशाकडे घेऊन जातात. आता आपण पाहतो आहोत की दोन देशामध्ये कितीतरी वर्ष युद्ध सुरू आहे आणि अनेक असे देश आहेत की ज्यांच्यामध्ये युद्ध कधीही सुरू होऊ शकतं. मग ही जी परिस्थिती आहे, तर ही कशामुळे एवढं होते, तर आसुरी प्रवृत्तीकडे कल होत चाललाय. अशा पद्धतीचं आचरण जे आहे ते सुरू आहे. म्हणजे असे जे लोक असतात ते अहितकारी आणि उग्र कर्मामध्ये संलग्न झालेले असतात. पुढे जाऊ आपण. हो, त्याची पुढच्या स्लाइड मध्ये. हा. मग कधी तृप्त न होणाऱ्या कामाचा आश्रय घेऊन गर्व, खोटी प्रतिष्ठा, मदामध्ये डुंबत मोहित झालेले आसुरी लोक जे आहेत तर ते अनित्य गोष्टीमुळे आकर्षित होऊन सदैव अशुचिर्भूत कर्म करण्यास व्रतस्थ असतात. म्हणजे काय, या आसुरी मनोवृत्तीचे जे लोक असतात ते नेहमी काम असतात त्यांची कधी तृप्त होत नाही, मग विषय भोग करत असतात. मग कधीही तृप्त न होणाऱ्या इच्छा त्यांच्या वाढतच राहतात. आणि मग आता त्यामुळे कसं की चुकीच्या दिशेने आपण जातोय हे पण त्यांना ज्ञान नसतं. आणि मग कसं की आसुरी लोक जे आहेत ते आपले स्वनिर्मित एखादा परमेश्वर निर्माण करतात, स्वनिर्मित मंत्र निर्माण करतील आणि त्यांच्या साठी काय असतं की लैंगिक सुख आणि धनसंचय, मग ह्याच गोष्टींकडे ते आकर्षित होत असतात. पहा म्हणजे काय, आसुरी लोक कसे असतात, मदिरा, मदिराक्षी, द्यूत आणि मांसाहार इकडे आकर्षित होतात. मग सगळ्या अशा अशुचिर्भूत सवयी, म्हणजे आसुरी सवयी आपण पाहिल्या. पहा आधीच्या श्लोकामध्ये. मग अभिमान आणि खोटी प्रतिष्ठा, त्यामुळे कसं की हे उन्मत्तपणे म्हणजे दंभो दर्पो अभिमानश्च असं त्यांचं आचरण असतं. आणि मग त्यामुळे काय होतं की वेदांशी सहमत असणारा जो तथाकथित म्हणजे धर्म आहे, तर त्याचा म्हणजे वेदांशी असहमती दर्शवणारा असा स्वनिर्मित आपण म्हणू असं तथाकथित धर्म जे आहे तर तो निर्माण करतात ते. म्हणजे काय की स्वतःचाच धर्म, स्वतःचाच परमेश्वर आणि स्वनिर्मित मंत्राचं उच्चारण करतील असं घडतं. मग असे जे लोक आहेत तर त्यांना जो आहे तर जगामध्ये काय केलं जातं, तर कृत्रिमपणे सगळा जो आहे तो मान सन्मान जो आहे तो मिळतो. मग असे जे लोक आहेत ते कसं असतात, खरं तर नरकाच्या दिशेने धावत असतात बरं का, पण त्यांना वाटतं आपण फार प्रगती करतोय. म्हणजे असे जे आहेत की जे दुसऱ्याच्या स्त्रीचं बलपूर्वक जे आहे तर ते अपहरण करतात किंवा जुगार जे आहे तर जे खेळतात, म्हणजे असे जुगार किंवा जे आपण म्हणू की अवैध मार्गाने धनसंपत्ती गोळा करतात. आणि त्याचबरोबर म्हणजे अनैतिकता आहे. म्हणजे आता हे त्याची काय म्हणू की आपण आसुरी प्रवृत्ती जी आहे तर त्यामध्ये सर्वात आसुरी विचार म्हणजे काय की दुसऱ्याच्या स्त्रीचं बलपूर्वक जे आहे तर ते अपहरण. पण सुरुवात कशी होती, अनैतिकतेतून. म्हणजे विविधता आहे आसुरी जगतामध्ये. म्हणजे जघन्य, जितकं जघन्य कृत्य कर्म त्यानुसार जे आहे तर त्याचं कर्मफल असतं. म्हणजे आपण रावणाचं पाहिलं. पहा म्हणजे काय की ती जघन्यता होती की दुसऱ्या व्यक्तीची स्त्री म्हणजे पत्नीचं बलपूर्वक अपहरण करणं. तर हे एक उदाहरण घेतलं आपण. पण म्हणजेच काय की अशा पद्धतीचे अनैतिकता जी आहे किंवा त्यानंतर काय की मद्यपान, मग त्यानंतर मांसाहार, मग हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या सगळ्या आसुरी प्रवृत्तीचे जे लोक आहेत तर ह्याचं आचरण करत असतात. म्हणजे चार नियमक तत्वांचं पालन करण्याचा म्हणजे भाग हा नसतो. मग आता इकडे समजून घेऊ की इंद्रिय तृप्ती हीच मानवी संस्कृतीची मुख्य आवश्यकता आहे असं ते विचार करतात. आणि मरेपर्यंत अमर्याद म्हणजे इंद्रिय तृप्ती जी आहे तर ती त्यांना करायची असते, म्हणून त्यांना असंख्य चिंता पण असतात. सदैव चिंतेने घेरलेले असतात. आणि सदैव मग काम क्रोध यामध्येच असतात. म्हणजे आसुरी लोक काय करतात, इंद्रिय तृप्तीसाठी मग कुठलेही मार्ग म्हणजे साम दाम दंड भेद अशा कुठल्याही मार्गाने धनसंचय करतील. पहा म्हणजे काय की पुनर्जन्मावर तर विश्वासच नसतो त्यांचा आणि इंद्रिय भोगच आपल्याला मरेपर्यंत करायचा आहे अशी त्यांची जी आहे ती धारणा असते. आणि मग आयुष्यात त्यांच्या ज्या अनेक योजना असतात, अनेक इच्छांप्रमाणे जेवढ्या इच्छा तेवढ्या योजना मागून योजना ते आखतच जातात आणि त्याची कधी पूर्ती नाही होत. मग आता असे लोक काय म्हणतील की समजा आता अगदी डेथ बेडवर असतील म्हणजे मृत्यूशय्यावर पडलेले असतील तरी सुद्धा ते काय म्हणतील डॉक्टरांना की अजून जर 4 वर्ष मिळाली असती तर मला असं करायचं होतं तसं करायचं होतं. म्हणजे त्यांच्या योजना कधी पूर्णच नसतात झालेल्या. मग असे जे आहेत ते
आसुरी प्रवृत्तीचे लोक असतात. म्हणजे कसं की मनुष्याला जितका भोग ठरवून दिलाय तर त्याच्यापेक्षा अधिक काळ काय आपल्याला इकडे भौतिक जगतामध्ये राहायला मिळणार नाही. मग हे त्यांना माहितीच नसतं, अज्ञानच असतं. आणि आसुरी मनुष्य जे आहेत ते अंतरात्मा म्हणजे आपल्या अंतरामध्ये जो परमात्मा आहे तर त्याच्यावर कधी विश्वासच नाही ठेवत. इंद्रिय तृप्ती करता तो सगळ्या प्रकारचे पापकर्म करतो. म्हणजे काय की इथे आपण लक्षात घेऊ की हृदयामध्ये भगवान हे साक्षी आहेत. हृदयात आणि ते आपल्या प्रत्येक कर्माचे साक्षी असतात. पण ह्यांना अशा लोकांना त्याचं ज्ञानच नसतं. म्हणजे काय की आपला आत्मा जो आहे तो काय करतो की फळ चाखतो, कर्म करतो म्हणजे. आणि म्हणजे दुसरा जो आत्मा म्हणजे परमात्मा जे आहे ते काय करतात, साक्षी असतात आपल्या कर्माचे. म्हणजे आपण ही वेदामधली संकल्पना पाहिली आहे पहा की एका वृक्षरूपी झाडावरचे दोन पक्षी म्हणजे शरीररूपी वृक्षावरती दोन पक्षी बसलेले आहेत, आपला आत्मा आणि भगवान म्हणजे परमात्मा. भगवान साक्षी असतात आणि आपला आत्मा जो आहे तो सुखदुःख रूपी फळं भोगत असतो. मग आता आसुरी मनुष्याला हे काही वेदाचं ज्ञानही नसते, त्यावर श्रद्धाही नसते, त्यामुळे परिणामांची चिंता न करता अमर्याद इंद्रियतृप्ती चालूच राहते. महिला म्हणायचं स्वेच्छाचार. मग अशा पद्धतीने त्यांचं जे असतं ते जीवनामध्ये जे म्हणजे प्रत्येक गोष्टीकडे पाहण्याचा दृष्टिकोन असा असतो. म्हणजे मी स्वतंत्र आहे त्यामुळे माझ्या मनाला येईल ते मी करू शकतो. मग ह्याला म्हणायचं स्वेच्छाचार. मग आता पुढे जाऊ आपण. हा, मग आसुरी मनुष्य विचार तर करतो की आज माझ्याकडे इतकी संपत्ती आहे आणि माझ्या योजनेनुसार मी अधिक संपत्ती प्राप्त करेन. मग आज माझ्याकडं इतकं धन जे आहे तर ते जे आहे ते आहे आणि भविष्यात मग आता मी अजून ते कसं वाढेल हा प्रयत्न करेन. मग हा माझा शत्रू आहे, मग मी याला मारलं, मग माझे हे सगळे उरलेले शत्रू झाले आणि मी या सगळ्यांचा ईश्वर आहे, मीच म्हणजे जो आहे तो सर्वश्रेष्ठ आहे, मीच भोगता आहे असा विचार असतो. आणि मी कसं आहे सगळ्या गोष्टींमध्ये परिपूर्ण आहे, माझ्यामध्ये बल आहे. म्हणजे माझ्यामध्ये म्हणजे स्वतःमध्ये म्हणजे आपण म्हणतो ना की मी इतका बलशाली आहे किंवा माझ्याकडे असं बळ आहे की मी या सगळ्यावरती जे आहे म्हणजे ते मात करू शकेन. म्हणजे शत्रूंनाही मी मारून जिंकू शकेन असं. आणि मी त्यामुळे परिपूर्ण आहे, बलवान आहे, सुखी आहे. माझ्या आजूबाजूला सगळे माझे जे नातलग आहेत जे जे वैभवशाली आहेत त्यामध्ये मी सर्वात धनाढ्य पुरुष आहे असं त्यांचं असतं. म्हणजे माझ्यासारखं बलवान आणि सुखी इतर कोणीच नाहीये. मी यज्ञ करेन, मी दान देईन, हा मग मी मौज मजा करेन. मग असे सगळे आसुरी लोकांचे विचार असतात. म्हणजे ह्या अज्ञानानंच ते मोहित झालेले असतात. मग आता इकडे चित्रात पाहूया, हिरण्यकशिपूला असंच होतं, मी सर्वश्रेष्ठ आहे. मी म्हणजे त्यांनी म्हणजे जे आहे तर सगळी जी भुवनातले लोक होते तर तर ते ग्रहलोक जे होते तर त्यांनी ताब्यात घेतले होते. आणि त्यामुळे मी सर्वश्रेष्ठ आहे. आणि त्यांनी काय सांगितलं होतं की म्हणजे तुम्ही जे आहे तर ते माझ्या नावाचा जप करा, भगवानांच्या नावाचा जप. यज्ञ करताना आहुती देताना माझ्या नावाचं तुम्ही मंत्रोच्चारण करा असं तो म्हणायचा. म्हणजे भगवानांचे ऐश्वर्य उपभोगतात हे असुरी लोक, पण भगवान यांचे द्वेषी असतात. उलट विष्णूंना त्यांना मारायचंच होतं. म्हणजे असा जो आहे तो हिरण्यकश्यपू. मग आपल्या मुलांना त्याचं नाव घेतलं, म्हणजे आपल्या शत्रूचं तो नाव घेतोय म्हणून त्यांनी आपल्या मांडीवरून त्याला देखील ढकलून दिलं. मग आता इकडे कंसाने काय केलं की जेव्हा आकाशवाणी ऐकली की देवकीचा आठवा पुत्र आहे तर तो मारणार आहे त्याला, म्हटल्यावर लगेच त्यांनी तलवार उपसली. मग ही जी आहे तर ती असुरी प्रवृत्तीची जी लक्षणं आहेत. किंवा रावणाने काय केलं, कुठल्याही नैतिक मूल्यांचं आचरण नाही केलं. त्यांनी काय केलं म्हणजे त्याच्या खरं तर त्याला वेदांचं ज्ञान होतं, पण असे लोक जे होते वेदांच्या ज्ञानाचं पालन नाही करत. तर त्यांनी काय केलं तर पहा सीतामय्या जे आहेत तर त्यांचं अपहरण करण्यासाठी तो एका साधूच्या रूपामध्ये आला. म्हणजे असे जे लोक असतात ते आसुरी वृत्तीचे असतात. पुढे जाऊ आपण. हा, मग या प्रकारे अनेक चिंतांनी भ्रांत झालेले, मोहजालामध्ये बद्ध झालेले म्हणजे असे आसुरी लोक इंद्रिय तृप्तीसाठी अत्याधिक आसक्त होतात आणि नरकामध्ये पतित होतात. म्हणजे काय की आसुरी मनुष्य असतो तर ते धन संचय करण्याची जी वृत्ती असते ना ती कधी संपतच नाही. म्हणजे अजून अजून हवं, अजून हवं ही जी इच्छा आहे ना हिला अंतच नसतं. म्हणजे ही अभिलाषा जी आहे तर इतकी असते की आपण म्हणू की त्याला काही मर्यादाच नाही. आपल्याजवळ कितीही धन असलं तरी अजून कुठल्या योजना केल्या की अजून आपलं धनसंचय वाढेल याचाच तो विचार करेल. मग पापकर्म करायला पण तो बिलकुल संकोच नाही करणार. मग म्हणजे काय की अवैध मार्गाने पण पैसे मिळवेल. मग अशा पद्धतीने संपत्ती, घर, कुटुंब, धनसाठा अशा सगळ्या गोष्टींमध्ये तो मोहित होत असतो. किंवा अधिकाधिक कसं धन वाढेल म्हणजे ह्यासाठीच योजना आखत असतो.
आणि मग त्याला आपलं असं वाटत असतं आपल्याबद्दल की म्हणजे आपण फार सामर्थ्यशाली आहोत, म्हणजे काय की स्वकष्टामुळेच आपल्याला सगळं धन मिळालंय. म्हणजे आपलं पूर्व जन्माचं जे काही कर्म आहे त्यानुसार मनुष्याला उत्तम आर्थिक स्थिती, उच्च कुळात जन्म, किंवा तो धनवान असतो किंवा सौंदर्यवान असतो, हे सगळं त्यामुळे असतं. पण हे आसुरी लोकांना कसं वाटतं, हे मला स्वतःच्या सामर्थ्याने स्वकष्टाने मिळाले, त्यामुळे ते जे आहे तर ते इतर आसुरी लोकांशी स्पर्धा करत असतात. मग इतर जण त्यांचे शत्रू होतात. म्हणजे अशा पद्धतीनं शत्रुत्व जे ते वाढत जातं. मग पहा आत्ताची संस्कृती कशी आपण पाहतो. आताही असंच घडताना पाहतो की नाही, आपण पाहतो की दोन शेजाऱ्यांमध्ये शत्रुत्व असतं. म्हणजे घरातल्या दोन व्यक्तींमध्ये पण असतं भांडण. मग पुढे जाऊन दोन शेजाऱ्यांमध्ये भांडण असतं, म्हणजे शत्रुत्व येतं. व्यक्ती व्यक्तीमध्ये. मग दोन कुटुंबामध्ये, जे आपण म्हणजे शेजारी म्हणजे कुटुंबामध्ये पाहिलं, घरातल्या दोन व्यक्तीमध्ये म्हणजे एका कुटुंबामध्ये, मग दोन कुटुंबामध्ये म्हणजे दोन शेजाऱ्यांमध्ये भांडण भांडण पाहिलं. मग आपण समाजातल्या दोन जे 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 आपण म्हणू की ज्या असे समाजातले समूह असतात तर त्यांच्यामध्ये भांडण पाहतो. दोन समूहामध्ये भांडण होताना पाहतो. मग त्यानंतर आपण पाहतो दोन राज्यांमध्ये पण वाद असतो, आणि मग राष्ट्रात सुद्धा वाद असतो की ज्यामुळे युद्ध आणि शत्रुत्व सगळीकडे, म्हणजे हेच आपण सगळीकडे कलह, युद्ध, शत्रुत्व पाहतो. म्हणजे आसुरी वृत्तीचं लक्षण आहे पहा. म्हणजे आसुरी मनुष्य जो आहे तर त्याला असं वाटतं की म्हणजे स्वतःच आपण परमेश्वर आहोत आणि आपण सगळं काही करू शकतो. म्हणजे तो काय म्हणतो, स्वतःलाच म्हणजे तो परमेश्वर आहात असं सांगतो सगळ्यांना, आणि तुम्हाला आवडेल ते तुम्ही करा, इतरांवर काही विश्वास ठेवू नका, अशा पद्धतीने ते प्रचार करतात. आणि मग काय की असे जे असतात ते स्वतःला श्रीमंत आणि प्रभावी समजतात. मग आपल्यापेक्षा श्रीमंत आणि प्रभावी कोणी असलं नाही पाहिजे असं त्यांना वाटत असतं. मग आता इथं आपण उदाहरण घेऊया की उच्च ग्रहांमध्ये जायचं असेल तर आता वैदिक शास्त्र काय सांगतं की यज्ञ केला पाहिजे उच्चतर ग्रहांपर्यंत आपल्याला जर स्थान मिळवायचं असेल तर. मग आसुरी लोकांचा याच्यावर विश्वासच नसतो. मग आता स्वतः रचलेल्या पद्धतीप्रमाणे यज्ञ करू किंवा मग म्हणजे आपल्या पद्धतीने आपण यज्ञ करू आणि मग उच्च लोकांत स्थान मिळवू असं तर त्यांना वाटतं, किंवा एखाद्या यंत्राच्या सहाय्याने उच्चतर लोकांची प्राप्ती करू मग असं वाटतं. म्हणजे सगळं काही स्वनिर्मित करायचं असा कल असतो. म्हणजे आता रावणाने काय केलं की त्यांनी सांगितलं की असलं यज्ञ वगैरे करून, कर्मकांड करून काही माझ्या आसुरी बांधवांना उच्च लोकात जायची आवश्यकता नाहीये. त्यासाठी मी काय करेन, स्वर्गामध्ये जाण्यासाठी एक शिडीच निर्माण करतो. मग म्हणजे काय की वेदोक्त यज्ञ न करता सुद्धा ते स्वर्गात जातील. मग अशा पद्धतीने आसुरी लोक जे आहे तर ते विचार करतात. मग आधुनिक काळामध्ये पण असंच आहे पहा. यांत्रिक म्हणजे जी निर्मिती आहे आणि त्याद्वारे मग उपग्रह सोडणं, ग्रहावर जाणं, मंगळावर मोहीम, चंद्रावर मोहीम, चांद्रयान, मग हे काय आहे, सगळी मोहाचीच उदाहरणं आहेत. म्हणजे जर आपण भक्तिमय प्रेममय सेवा केली तर आपल्याला कुठल्याही अशा यंत्रांचा उपयोग न करता भगवंतांना केवळ शरण गेलो ना तर आपल्याला ग्रहलोकच काय, तर आपल्याला भगवत धामाची प्राप्ती होईल. पण हे सगळं अज्ञानच असतं. आणि मग असे जे लोक आहेत ते हे नकळत म्हणजे आपण म्हणू अज्ञानापोटी नरकाच्या दिशेनेच धावत आहेत पहा. मग असे जे असतात ते आसुरी लोक असतात. आता पुढे जाऊ आपण. हा, मग आता हे जे आसुरी लोक असतात ते कसं असतात त्यांचं, तर ते मिथ्या अहंकार म्हणजे खोटा अहंकार, बळ, गर्व, काम, क्रोध यामुळे मोहित झालेले असतात. आणि म्हणून स्वतःच्या देहामध्ये इतरांच्या देहामध्ये स्थित असणाऱ्या म्हणजे भगवान जे आहेत तर त्यांचा द्वेष करतात आणि खऱ्या धर्माची निंदा करतात. म्हणजे काय की आसुरी लोक जे असतात ते भगवानांच्या श्रेष्ठत्वच मान्य करत नाहीत, त्यांचा विरोधच असतो भगवानांच्या श्रेष्ठत्वाला. शास्त्रावर तर बिलकुल विश्वास नाही, भगवान आणि शास्त्रांचा सदैव द्वेष करतात. आणि स्वतःची जी प्रतिष्ठा आहे त्यामुळे स्वतःकडे जे काही धन आहे आणि स्वतःकडे जे बळ आहे तर त्यामुळं असं त्यांना वाटतं की मी म्हणजे सर्वश्रेष्ठ आहे. मग त्यांना असं नाही वाटत की आपल्याला हे सगळं जे धन मिळालंय किंवा बल मिळालंय किंवा प्रतिष्ठा आहे आपल्या पूर्वजन्मातल्या चांगल्या कृत्यांच्यामुळं हे सगळं उपलब्ध झालंय. मग असं काही त्यांना माहितीच नसतं, अज्ञानच असतं. आणि त्यामुळे काय करतात, तर असे जे असतात तर ते काय करत असतात, अज्ञानी असल्यामुळं भगवान जे आहेत तर त्यांना तर मानतच नाहीत आणि भगवान यांच्या नियंत्रणाला पण महत्व देत नाहीत. म्हणजे भगवान यांचे पण द्वेषी बनतात, शास्त्रांचे पण द्वेषी बनतात पहा. आणि मग शास्त्रांची जी प्रमाण आहेत तर ती पण नाकारतात. म्हणजे प्रत्येक कर्म करताना स्वतःच स्वतंत्र आणि म्हणजे स्वतः आपण स्वतंत्र आहोत आणि आपण सामर्थ्यशाली आहोत असंच त्यांना वाटतं. म्हणजे आपलं बळ, सामर्थ्य, धन जे आहे आपल्याकडं जे सगळं आहे तर हे कुणाकडेच नाही असं वाटतं. आणि त्यामध्ये स्वैराचारी असतात पहा. मग असे जे असतात तर
ते जेव्हा इंद्रिय तृप्ती करतात तर त्या इंद्रिय तृप्तीच्या जर आड कोणी आला तर तो त्यांचा शत्रू. मग ह्या शत्रूला कसं बरं ठार करता येईल आणि स्वसामर्थ्यानं आपल्याला कसं बरं त्याला नष्ट करता येईल याच्यातही योजना आखतात. मग ह्याचं उदाहरण म्हणजे शिशुपाल अत्यंत मत्सरी होता. भगवान यांना जेव्हा राजसूय यज्ञामध्ये जे आहे तर सर्वोच्च स्थान त्यांचा जे ते पाद्यपूजा म्हणजे अग्रपूजा जी असते सर्वात पहिली आणि त्या अग्रपूजेचे जे मानकरी असतात त्यांची पाद्यपूजा केली जाते. ही करायची ठरवली गेली सर्वांमध्ये. तेव्हा त्यांनी त्यांच्याविषयी जे आहे तर म्हणजे अनेक असे त्यांना अपमानित करतील अशी म्हणजे जे आहेत तर अशा पद्धतीनं जे आहेत तर ते तिथे वक्तव्य केली. आणि मग याचा परिणाम काय झाला की भगवान जे आहेत तर त्यांनी आपले सुदर्शन चक्राला आवाहन केलं आणि काय केलं त्यांनी त्याला दंडित केलं. म्हणजे अशा पद्धतीनं हे असुरी लोक जे आहेत ते आचरण करत असतात. मग आता पुढे जाऊ आपण. त्याची पुढच्या स्लाइडवर येऊ आपण. म्हणजे द्वेषी, क्रूर आणि नराधम आहेत त्यांना भगवान काय म्हणतात, मी चिरकालासाठी भवसागरामधील विविध असुरी योनीमध्ये टाकत असतो. म्हणजे काय की असे जे असतात म्हणजे असुरी प्रवृत्तीचे लोक की द्वेषी, क्रूर किंवा नराधम. मग आता त्यांना काय केलं जातं त्यांच्यासाठी तर भौतिक प्रकृतीमध्ये आता आपल्याला माहितीये की आपल्याला विविध ज्या योनी आणि शरीर जे आहे ते प्रत्येक जीवाला त्याच्या गतजन्मीच्या कर्मानुसार जे आहे ते मिळतात. मग आता त्यानुसार मग आता भगवान काय करतात की म्हणजे भगवान यांची ती योजना असते की असुरांना चिरकाळ काय करतात की असुर योनीमध्ये ठेवतात की त्यामुळे काय होतात ते द्वेषी आणि म्हणजे काय घडतं त्याचा परिणाम तर द्वेषी आणि ते नराधमच राहणार. आणि मग काय होतं की असे असुरी योनीतील जे लोक असतात ते त्यामुळे द्वेषी अपवित्रच राहतात. मग आता ह्याचा म्हणजे हे सगळं का भगवान करतात तर ह्यामागे पण योजना आहे. म्हणजे भगवान कधी पक्षपात नाही करत. तर ही सुद्धा भगवान यांची योजनाच असते. मग याचा परिणाम काय असतो म्हणजे असं सगळं असुरी योनीत त्यांना ठेवण्याचा तर हे आपण पुढच्या श्लोकात अभ्यासू. मग त्याची पुढच्या श्लोकावर येऊ. मग भगवान काय म्हणतात, हे कोणते आसुरी योनीमध्ये वारंवार जन्म घेणारे असे लोक कधीही माझ्याकडे येऊ शकत नाहीत. हळूहळू ते अत्यंत अधमगतीला प्राप्त होतात. म्हणजे काय ते कधी भगवान यांच्या कृपेस पात्र होऊ शकत नाहीत. आसुरी योनीतले जे लोक आहेत ते त्यांना जन्मजन्मी आसुरी योनीतच ठेवलं जातं. आणि मग अधपतनामुळे काय होतं त्यांना कुत्रा, मांजर, डुक्कर असे शरीर प्राप्त होतात. पण आता अशा आसुरी योनींना म्हणजे मग भगवत कृपा मिळणारच नाही का. तर मग वेदामध्ये काय सांगितलं की त्यांचं पतन होत असतं आणि त्यांना निम्न योनी प्राप्त होत असतात. मग आता भगवान जे आहेत तर ते काही पक्षपात करत नाहीत. म्हणजे भगवान जर कृपाळू दयाळू आहेत मग असुरांवर का बरं दया करत नाही असं आपल्याला वाटेल ना. मग भगवान तर कुणाविषयी पक्षपात पण करत नाहीत आणि कुणाचा द्वेष पण करत नाहीत. सगळेच भगवान यांचे सुपुत्र सुपुत्री आहेत. मग भगवान जे आहेत ते असुरांना अधम योनीमध्ये का ठेवतात तर भगवान यांच्या कृपेचं ते एक दुसरं रूप आहे. म्हणजे भगवान काय करतात अभक्तांवरती काय करतात कृपा करतात आणि भक्तांवरती काय करतात तर प्रेमाचं भक्तांशी आदान प्रदान करतात. अशा दोन प्रकारे जे आहेत ते भगवान जे आहेत ते कृपा करत असतात. मग हे अभक्त आहेत असुरी योनीचे लोक. मग ह्यांच्यावर कृपा कशी करतात भगवान तर त्यांना असुरी योनीमध्ये ठेवतात. मग असुर जे आहेत तर ते असुरी योनीमध्ये राहिल्यामुळे काय होतं अनेक असुरांचा भगवान यांनी संहार केलाय पहा, वध केलाय पहा. म्हणजे रावण, कंस, हिरण्यकशिपू अनेक असुरांना भगवान यांच्या हातून मरण आले. मग भगवान यांच्या हातून मरण आलं म्हणजे काय मोक्ष प्राप्ती होते. म्हणजे ज्यांना हे भाग्य मिळालं भगवान यांचा स्पर्श देखील झाला तर ते परम पवित्र झाले. म्हणजे पहा सर्वात म्हणजे आपण उदाहरण असं घ्यायचं झालं सर्वात पहिलं तर हिरण्यकशिपूचं आपल्या मांडीवर त्यांनी घेतलं भगवान यांनी आणि त्याला जे आहे ते भगवान यांनी ठार केलं. म्हणजे केवढं मोठं भाग्य त्या असुराचं त्याला मांडीवर घेऊन त्याला त्याचा वध केला. मग भगवान कसे परम पवित्र आहेत त्यांचा स्पर्श झाल्यावर ते दूषित राहतच नाही ना. मग अशा असुरांना मुक्ती मिळून जाते पहा. म्हणजे एक प्रकारे त्यांच्या उद्धारासाठीच भगवान यांची ही योजना असते. आता आपण पुढे जाऊ. मग आता काम, क्रोध आणि लोभी नरकाला जाण्याची 3 द्वारे आहेत आणि प्रत्येक बुद्धिमान मनुष्याने त्यांचा त्याग केला पाहिजे कारण या तिन्ही मुळे आत्म्याचा विनाश होतो असं जे आहे ते भगवान सांगतात. मग याचा अर्थ काय की आसुरी जीवन जे आहे तर त्यामध्ये कामवासना तृप्त करण्यासाठी तो व्यक्ती प्रयत्न करतो आणि जोपर्यंत कामतृप्ती होत नाही तोपर्यंत काही सदैव कसं आचरण तर तो क्रोधित होतो आणि मग लोभ जो तो असतोच त्याच्यामध्ये. मग आता आपण म्हणजे अशा आसुरी योनी आपल्याला जर नको आहेत तर मग आपण काय केलं पाहिजे
तर ह्या शत्रूंचा त्याग केला पाहिजे. अन्यथा काय होईल की हे जे शत्रू आहेत काम क्रोध लोभ ही नरकाला जाण्याची द्वारच आहेत एक प्रकारे. म्हणजे आपण पुन्हा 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 या भवबंधनामध्ये म्हणजे जे आहेत तर ते पुन्हा पुन्हा जे आहेत तर ते बांधले जाऊ. आणि मग ह्यातून मग मुक्त होण्याचे जे आहेत ते शक्यताच राहणार नाहीत. इतक्या थरापर्यंत जाऊन ज्या म्हणजे जे आहेत हे काम क्रोध लोभ आहेत ते आपल्या आत्म्याला जे आहेत तर ते पतित करतात. मग ह्यासाठी आपण काय करायला पाहिजे, तर ह्या तिन्ही म्हणजे जे शत्रू आहेत आपले तर त्यांचा जे आहे ते त्याग केला पाहिजे. म्हणजे आपण जर बुद्धिमान असतो तर ह्या तिन्ही शत्रूंचा आपण त्याग करणं आवश्यक आहे. नाहीतर काय होईल, या तिन्हीमुळे आत्म्याचा विनाश होऊ शकतो. मग आता पुढे जाऊ आपण. हा, मग हे कोणतेही जो मनुष्य नरकाच्या तीन द्वारातून सुटला आत्मसाक्षात्कारासाठी श्रेयस्कर असे तो कार्य करतो आणि क्रमशः परमगतीला प्राप्त होतो. म्हणजे काय की जो शास्त्रविधींचा त्याग जो आहे तर असा शास्त्रविधींचा जर त्यांनी त्याग केला तर असा व्यक्ती कसा असेल की स्वैराचारी असेल. पण आता इथे भगवान काय सांगतात की जो मनुष्य आहे की ज्यांनी काम क्रोध लोभ हे जे जीवनाचे शत्रू आहेत हे जाणलं आणि मग खूप सावध राहून दक्षतेने कार्य केलं. हम्म आणि जितक्या प्रमाणात म्हणजे तो दक्षतेने कार्य करतो आणि ह्यांच्यापासून दूर राहतो किंवा ह्या तिन्ही पासून मुक्त राहतो तर त्या प्रमाणात म्हणजे तितक्या प्रमाणामध्ये त्याचं जीवन शुद्ध व्हायला मदत करते. म्हणजेच काय की शास्त्राच्या विधिविधानांचं पालन केलं आपण तर हळूहळू आध्यात्मिक साक्षात्काराच्या स्तरावर तो व्यक्ती उन्नत होईल, कृष्ण भावनेमध्ये प्रगती होईल. आणि ही शुद्धीकरणाची जी आहे ती क्रिया आहे. म्हणजे एक प्रकारे त्या तीन शत्रूंपासून दूर राहणं म्हणजे आपलं शुद्धीकरणच घडत असतं त्याद्वारे. आणि म्हणून आपण अशा पद्धतीने जर प्रयास केला नक्कीच आध्यात्मिक साक्षात्काराच्या स्तरावर आपण उन्नत होऊ. हा, मग त्याच्या पुढे जाऊ आपण. हा, मग आता इथे आपण समजून घेऊ की जो शास्त्रविधींचा त्याग करून स्वैराचारी जीवन जगतो म्हणजे स्वैराचार करतो त्याला सिद्धी सुख आणि परमगती प्राप्त होत नाही. म्हणजे काय की ते आपण समजून घेतलं की जो शास्त्राच्या विधिविधानांचं पालन नाही करत आणि आपल्याला काय म्हणजे आपल्या इच्छेनुसार म्हणजे जे आहे तर तो कार्य करतो. मग असा जो व्यक्ती आहे तो स्वैराचारी आहे. मग त्याला कधी जीवनाची सिद्धी नाही प्राप्त होत. म्हणजे काय की आपण शास्त्राविषयी जाणलं, आपल्याला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, पण आपण आचरण नाही केलं, तर अशा व्यक्तीला नराधम मानलं जातं. मग आपलं जीवन कसं पाहिजे, सदाचारी पाहिजे. आणि मग आध्यात्मिक स्तरावर उन्नती करायची तर आपल्याला शास्त्राच्या विधिविधानांचं पालन करणं आवश्यक आहे. तर आपण जे आहे ते भगवानांना जाणून घेण्याच्या स्तरापर्यंत येऊ. मग त्याच्या पुढचा टप्पा भगवान आणि आपल्यामध्ये प्रेमाचं आदान प्रदान म्हणजे ते शुद्ध भक्तीच्या स्तरावर गेल्यावर होईल. म्हणजेच काय की असं जर आपण प्रयास नाही केला तर आपण जे काही शास्त्राच्या विधिविधानांविषयी जाणलंय, नैतिक मूल्यांचं जे पालन केलंय तर हे सगळं जे आहे तर हे जे ज्ञान आहे तर ते भगवान यांना जाणण्याच्या स्तरापर्यंत येणं आवश्यक आहे. असं जर नाही झालं तर आपण घेतलेलं सगळं ज्ञान व्यर्थ ठरेल. म्हणजे काय की भगवान जे आहेत तर त्यांच्या अस्तित्वाचा आपण स्वीकार केला पाहिजे आणि त्यांना त्यांच्या सेवेमध्ये आपण संलग्न झालं पाहिजे. घेतलेल्या ज्ञानाची परिणिती ही अशा स्तरावर झाली पाहिजे. अन्यथा सगळे प्रयत्न आपले निष्फळ आहेत. म्हणजे आपण जर ज्ञान घेतलं हे सगळं शास्त्राच्या विधिविधानांचं तर शास्त्रांचं किंवा वेदांचं ध्येय काय आहे तर भगवानांना जाणणं आणि त्यांची सेवा करणं. मग ह्या स्तरावर आपण जर स्थित नाही झालो, भगवान यांच्या विषयीच्या दृढ श्रद्धेमध्ये स्थित नाही झालो आणि त्यांच्या सेवेमध्ये जर संलग्न नाही झालो तर मग हे सगळे प्रयत्न निष्फळ असतील. म्हणून आपण क्रमाक्रमाने कृष्ण भावनेमध्ये भक्तीच्या स्तरावर स्वतःला उन्नत करायचे प्रयास केले पाहिजेत. अन्यथा काय होईल, सगळं काही माहितीये पण स्वेच्छाचारच घडेल. आणि मग असा जो व्यक्ती आहे स्वेच्छाचारी तर तो भगवान यांच्या शिक्षेसच पात्र ठरेल पहा. मग त्यामुळे त्याला म्हणजे त्यानं शास्त्राचं विधिविधानाचं पालन न केल्यामुळं न स्वतःचं शुद्धीकरण झालं आणि न स्वतःला कसलं सुख प्राप्त झालं. त्यामुळे त्याला न सिद्धी कुठली न सुख कुठलं ना गती प्राप्त होईल. म्हणजे काय की कुठलाच त्याला लाभ जो आहे तो होऊ शकणार नाही. परमगती म्हणजे काय, भगवत धामाची प्राप्ती. तो तर म्हणजे फार लांबचा लाभ आहे. म्हणजे तर अशा पद्धतीनं स्वेच्छाचारी म्हणजे असुरी प्रवृत्तीचे जे लोक आहेत तर त्यांना कुठलाच लाभ जो आहे तो होऊ शकत नाही. मग तर पुढे जाऊ आपण. हो. म्हणून मनुष्याने शास्त्रविधींद्वारे कार्य अकार्य यामधील भेद जाणला पाहिजे. अशी विधिविधाने जाणून मनुष्याने कर्म करावे की जेणेकरून त्याची क्रमशः उन्नती होईल. म्हणजेच काय की आपण जे आहे तर ते
कृष्ण भावनेमध्ये स्थित होण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि कृष्ण भावनेमध्ये स्थित होणं म्हणजे काय, भगवानांची भक्तिमय प्रेममय सेवा. आता चैतन्य महाप्रभूंनी किती सोपं सांगितलंय, नाम संकीर्तन यज्ञ. मग तो केला आपण, म्हणजे नामजप केला, संकीर्तन केलं, भगवानांची सेवा करायचा प्रयत्न केला, कृष्ण प्रसाद ग्रहण केला. अशा पद्धतीनं नवविधा भक्तीद्वारे आपण निश्चितच काय करू, की प्रयास करू शकतो की भगवान जे आहेत तर त्यांच्या भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये जे आहे ते स्वतःला संलग्न म्हणजे करण्याचे हे प्रयास आहेत. आणि मग आता कृष्ण भावनावर नसणाऱ्या जे व्यक्ती आहेत, तर त्यांना त्यांच्यापर्यंत हे ज्ञान आपण पोहोचवलं पाहिजे. कारण हे कसं आहे, तर हे दोषरहित ज्ञान आहे वेदांमधलं, आणि म्हणून सर्वांनी आचरण केले पहा. आणि त्याचा स्वीकार सगळ्या आचार्यांनी महात्म्यांनी सुद्धा केलाय. मग हेच ज्ञान आपण सर्वांपर्यंत, म्हणजे असे जे सामान्य जन आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवलं तर निश्चितच काय हो, की आपण जे आहे त्या प्रकृतीच्या दोन गुणातून मुक्त होऊ शकू पहा. आणि मग अशा पद्धतीचं जे आचरण आहे की जिथे आध्यात्मिक गुरूंच्या आदेशानुसार आपण भक्तिमय प्रेममय सेवा करतो, तर हे आचरण जे आहे ते आपल्याला भक्ती मार्गावर उन्नत करेल. मग हे दैवी किंवा आपण जे समजतो की जे दैवी प्रकृतीमध्ये स्थित आहेत अशा लोकांचे गुण आहेत. पण आता आसुरी लोकांचं कसं असतं की ते शास्त्र साधू जे आहेत किंवा गुरु जे आहेत तर त्यांचं काय करतात, त्यांचं मार्गदर्शन ते घेतच नाही, आणि ते काय करतात, उपहास करतात. म्हणजे आध्यात्मिक गुरूंच्या आदेशांची अवज्ञा करतात, शास्त्रविधींना महत्व देत नाहीत. मग असे जे आहेत की भक्तिमय सेवा जी आहे तर त्याच्याविषयी त्यांनी ऐकलं पण भक्तीकडे आकृष्ट नाही झाले, तर ते मग स्वतःच्या उन्नतीचा विकृत मार्गच निर्माण करतात. मग असे जे आहेत तर जे लोक आहेत ते आसुरी जीवनाच्या आहारी जातात. आणि मग अशा लोकांना जर प्रगतीपथावर न्यायचं असेल तर आध्यात्मिक गुरु आपल्या जीवनी येणं आवश्यक आहे, तरच आपण प्रगती करू शकतो. मग हे सगळं आपण दैवी आणि आसुरी जे आपण स्वभाव आहेत त्यांच्याविषयी आजच्या अध्यायात जाणून घेतलं. मग इथे आपण थांबूया, आपला अभ्यास संपूया. आणि ह्याचं उदाहरण म्हणजे पहा की जर घ्यायचं झालं तर इथे चित्रात पहा की भगवान स्वतः जे आहे ते भगवान आहेत, षडेश्वर युक्त आहेत, पण त्यांनी जेव्हा मनुष्य रूपात ते जेव्हा आले, सामान्य मनुष्य देह धारण करून, तर त्यांनी काय केलं, तर जे शास्त्रांचे विधिविधान आहेत त्यांचं पालन केलं पहा. आणि स्वतः आदर्श प्रस्थापित केला आपल्यासारख्या सामान्य जनांसाठी. आणि त्यांच्या चरणचिन्हांचं आपण अनुसरण करणं आवश्यक आहे पहा. म्हणजे स्वतः आधी आचरण करून भगवान आहेत ते आपल्यासमोर आदर्श उपस्थित करतात. मग अशा पद्धतीनं आपण आचरण करणं आवश्यक आहे. मग त्याची रेकॉर्डिंग स्टॉप करूया, आपण थांबूया.